हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आज आपण अध्याय 9वा राजविद्या राजगुह्य योग परम गोपनीय ज्ञानचा अध्ययन करणार आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली आणि त्यांनी लिहिलेल्या साध्या सोप्या भाषेमुळे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकत आहोत. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामानिष्ठ नस प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम बनवला आणि झूमद्वारे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला, त्यामुळे आपण या संधीचा लाभ घरी बसल्या घेऊ शकत आहोत. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकांचा सखोल अर्थ समजावून सांगितला. तसंच इस्कॉन मराठीच्या पूर्ण टीमला धन्यवाद. त्यांच्या सहकार्यानेच आपला हा वर्ग आपण सुरू ठेवू शकतो. वर्गाला उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. आपण आजपासून अध्याय 9वा सुरू करतोय, राजविद्या राजगुह्य योग किंवा परम गोपनीय ज्ञान. तर भगवद्गीतेच्या 18 अध्यायांच्या पैकी सगळ्यात महत्वाचा हा अध्याय आहे, 9वा अध्याय. आता तुम्ही ऐकलं असेल तर काही शाळांमधील मुलांनाही हा अध्याय 9वा, 12वा आणि 15वा अध्याय पाठ करायला सांगतात. तर 9व्या अध्यायामध्ये अशी कुठली विशेष गोष्ट सांगितली आहे? पहिले 6 अध्याय जे आहेत भगवद्गीतेचे, हे कर्मयोगावरचं ज्ञान आपल्याला देतात. शेवटचे 6 अध्याय हे ज्ञानयोगाचे आहेत आणि मधले 6 अध्याय हे भक्तियोगाचे अध्याय आहेत. आणि जसं आपण उदाहरण घेतलं होतं की जॅम सँडविच, तर वरती खालती ब्रेड असतो आणि मध्ये जॅमचा जो असतो तो गोड स्वाद असतो, गोड चव ही तिथे जॅम मध्ये असते. तर या 6 अध्यायामध्ये कृष्ण स्वतःबद्दल, त्यांच्या भक्तांच्या बद्दल, तसंच कृष्ण आणि भक्त यांच्यामधला जो प्रेममय संबंध आहे याबद्दल सांगतात. दुसऱ्या आणि तिसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं की कृष्णांनी आत्म्याचं ज्ञान दिलं, कर्मयोगाबद्दल सांगितलं. 7व्या आणि 8व्या अध्यायामध्ये परमसत्याबद्दल कृष्ण बोलले, आत्म्याला परमसत्याची प्राप्ती कशी करायची, परमात्मा याबद्दलही कृष्ण बोलले. दुसऱ्या आणि तिसऱ्या अध्यायामध्ये जे आत्मज्ञान कृष्णांनी दिलं त्याला गुह्य ज्ञान असं म्हणतात. 7व्या आणि 8व्या अध्यायामध्ये जे ज्ञान दिलं गेलं ते गुह्य ज्ञानापेक्षाही गुह्य किंवा सूक्ष्म, म्हणून त्याला गुह्यतर ज्ञान म्हणतात. आणि 9व्या अध्यायामध्ये जे ज्ञान आता कृष्ण देणार आहेत ते सर्वात अधिक गुह्य, म्हणून गुह्यतम परम गोपनीय असं हे ज्ञान आपल्याला आजच्या या अध्यायामध्ये मिळणार आहे, ज्याला मोस्ट कॉन्फिडेन्शियल असं म्हणूया. तर या अध्यायातलं ज्ञान समजून घेऊन भगवंतांच्या भक्तीमध्ये जो कोणी गंभीरतेने जोडून घेईल त्याला सहजपणे परमधामाची प्राप्ती होईल असं कृष्ण म्हणालेले आहेत. तर आपण पहिल्या श्लोकापासून सुरुवात करूया. हरे कृष्ण. साली माताजी वाचता तुम्ही श्लोक? हा, वाचते. हा. हरे कृष्ण.
राजविद्या राजगुह्य योग. श्री भगवान उवाच इदं तु ते गुह्यतं प्रवक्ष्याम्यहम् न सूयवे ज्ञानं विज्ञानसहितं यज्ञावत्वा मोक्षसे शुभात्. हरे कृष्ण. श्री भगवान हा. म्हणाले, हे अर्जुना, तू माझा कधीच मत्सर करीत नसल्याने मी तुला हे परम गोपनीय ज्ञान आणि त्याच्या अनुभूतीचे ज्ञान प्रदान करतो, जे जाणल्याने तू भौतिक अस्तित्वातील सर्व दुःखातून मुक्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंतांनी अर्जुनाला कर्मयोग सांगून झालेला आहे, ज्ञानयोग सांगून झालेला आहे, ध्यानयोग सांगून झालेला आहे. आत्मा आणि भक्तीचं काय महत्व आहे हे आता कृष्ण अर्जुनाला सांगतायत. भगवद्गीतेच्या मधोमध आलेला हा जो अध्याय आहे ना, खूप हम्म, महत्वाचा आहे. कृष्ण आणि अर्जुन यांच्यामधला जो सुंदर संवाद आहे, भक्तीचं महत्व आहे, हम्म, अशा सर्वांनी हा परिपूर्ण अध्याय आहे. हं, आपल्याला माहिती आहे की स्त्रिया, वैश्य, शूद्र यांना हम्म, वेदांचा अधिकार नाही, पण भक्तीचा मार्ग कसा आहे हा सर्वांच्यासाठी आहे असं कृष्ण या अध्यायात सांगतात. याशिवाय सगळ्यात महत्वाचं म्हणजे दुराचारीतला दुराचारी जरी असला तरी तो भक्ती मार्गाला जर का लागला तर हम्म, त्याचा साधू होऊ शकतं असं आश्वासनही भगवंत आजच्या अध्यायात देतात. म्हणजे अशा अनेक वैशिष्ट्यांनी असा हा पूर्ण अध्याय आहे. हम्म, आता जसा मोती असतो ना शिंपल्याच्या मध्ये असतो बघा, तसं हम्म, हा भगवद्गीतेचं सार आहे. हम्म, जे कृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादामध्ये आहे, तर हम्म, असं हे परमगुह्य ज्ञान आता कृष्ण अर्जुनाला प्रगट करणार आहेत. हम्म, आता कृष्णाने अर्जुनाला हे जे ज्ञान दिलंय तर त्याच्यामध्ये कृष्ण म्हणाले की या सर्व भौतिक सृष्टीला मी निर्माण केलेलं आहे, हम्म, तसंच आध्यात्मिक जगाचा निर्माताही मीच आहे असंही कृष्ण म्हणालेलं आहे. हम्म, आता या अध्यायामध्ये भक्तीबद्दलचं अधिक ज्ञान कृष्ण देतात. हम्म, आणि या श्लोकामध्ये बघा आपण आता वाचलं की कृष्ण म्हणतात की ईर्ष्या किंवा मत्सर न करणाऱ्या व्यक्तीला भक्तीचं ज्ञान आणि कृष्णांची अनुभूती होऊ शकते. हम्म, इदम तू ते गुह्यतमम प्रवक्ष्यामी. आता एक एक शब्द आपण ह्याच्यातला समजून घेऊया. आता म्हणजे काय तर सर्वात परम रहस्य मी तुला सांगतो असं कृष्ण म्हणतात. हम्म, कारण काय ह्याच्या पुढचा जो शब्द आहे, तू अनुसूयवे आहेस म्हणजे तू माझा मत्सर करीत नाहीस. आता हम्म, आपण बघितलं तर ह्या जगामध्ये सर्व जीवांमध्ये एक प्रकारची स्पर्धा सुरू असते. म्हणजे प्रत्येक जीव दुसऱ्या जीवाला मी किती मोठा आहे हे दाखवायला बघतो. कसं म्हणजे मी किती श्रेष्ठ आहे यासाठी त्याची धडपड चालू असते. मग हे दोन माणसांमध्ये असेल, दोन कुटुंबामध्ये असेल किंवा दोन राज्यांमध्ये, दोन देशांमध्ये अशा स्पर्धा हम्म, सुरू हम्म, असतात. आणि हम्म, आपण इतिहासामध्ये बघितलेलं आहे की आता मुघलांनी 700 वर्षासाठी आपल्या भारतावरती शासन केलं. 200 वर्षांसाठी ब्रिटिशांनी शासन केलं. तर इतरत्रही अशी आक्रमणं होत असतात आणि राज्य बळकावली जातात. या हम्म, प्रकारे दुसऱ्यावरती स्वामित्व गाजवणे आणि अत्याचार करणे हे जगामध्ये बघायला मिळतं. हम्म, एक जीव दुसऱ्या जीवाबरोबर ईर्ष्या करतो हे या जगात बघायला सर्वत्र मिळतं. आणि ही वर्चस्वाची स्पर्धा आणि स्पर्धा करत त्याला स्वतःला सर्वश्रेष्ठ बनण्याची इच्छा असते. हम्म, आपण शाळेतल्या मुलांना जरी विचारलं तरी वर्गात मला पहिला नंबर हवा असा त्यांचा हट्ट असतो. तर आता ही स्पर्धा सुरू का झाली ह्याचं कारण जर का आपण बघितलं तर बघा भगवंतांच्या सान्निध्यामध्ये सर्व जीव गोलोकधामामध्ये शांतीपूर्ण होते, स्वतःला सेवक मानून भगवंतांना स्वामी मानून त्यांची सेवा करत होते. हम्म, पण जेव्हा जीव भगवंतांच्या पासून बहिर्मुख झाला हम्म, तेव्हा त्याला स्वतःला स्वामी बनण्याची इच्छा झाली. अच्छा. काही घरांमध्ये अशी परिस्थिती असते बघा, माझंच म्हणणं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे असं पुरुष म्हणतो. हम्म, अहंकाराच्या आहारी जाऊन असं तो करतो. हम्म, ईर्ष्या हेच त्याचं मूळ कारण म्हटलंय कारण इथे. आणि हम्म, मत्सर ईर्ष्या म्हणजे काय तर दुसऱ्याच्या उत्कर्षाचं आपल्याला सहन होत नाही, पर उत्कर्ष सहनम. तर हम्म, दुसऱ्याचा उत्कर्ष झालेला बघवत नाही तर त्यामुळे त्याच्यावरती जळायचा. तर जीव एक दुसऱ्यांचा मत्सर करतात हम्म, आणि भगवंतांचाही मत्सर करतात, कारण भगवंतांचं स्थान जे सर्वश्रेष्ठ आहे ते त्याला हवं असतं. आपण भगवंत कसे आहेत म्हणतो, परिपूर्ण आहेत, पूर्णपणे स्वतंत्र आहेत. स्वराट असा शब्द भगवंतांसाठी त्यासाठी वापरलेला आहे. हम्म, आणि आपण कसे आहोत, परतंत्र आहोत. हम्म, जीवाला पूर्ण स्वातंत्र्य पाहिजे असतं भगवंतांच्या सारखं. हम्म, आता विज्ञानामध्ये बघा एवढं संशोधन असतं, मनुष्य वेगवेगळे शोध लावतो.
तर हम्म. कारण सगळ्या प्रकृतीवरती मी कसा नियंत्रण ठेवू शकेन यासाठी ते त्याला पाहिजे असतं. जे मला करायचं ते मी करू शकेन अशी कुठलीच गोष्ट नसेल ज्यावरती मला नियंत्रण करता येणार नाही. हम्म. म्हणून ही सगळी खटपट असते. तर हम्म. इथे भगवंत सांगतात, अर्जुना मी अनंत कोटी ब्रह्मांडाची निर्मिती केली आहे. सर्व जीवांना सुखसुविधा प्रदान केलेल्या आहेत. हम्म. जीवाला बुद्धी शक्ती दिलेली आहे आणि सर्व जीव हे माझ्यावर अवलंबून आहेत आणि मीच बीज प्रदाता पिता पण आहे, प्रकृती माता आहे. हम्म. आणि यासाठी प्रकृती आणि माझ्या विरुद्ध जीवाने जाऊ नये. तर कृष्ण इथे म्हणतात ना, ज्ञान विज्ञान सहितम यज्ञात्वा मोक्षसे अशुभात. म्हणजे काय, परम गोपनीय ज्ञान प्राप्त करून सर्व दुःखातून तू मुक्त होशील. अशुभात म्हणजे काय, दुःखातून मुक्त होशील. हम्म. आता हे ऐकून जे नास्तिक आहेत त्यांना निश्चितच क्रोध येईल, ते मान्य करणार नाहीत, कारण ते कृष्णांची ईर्ष्या करतात. पण हम्म. कृष्ण इथे अर्जुनाला म्हणतात की मी तुला हे सांगतो ते सत्य आहे, हे जाणून म्हणजे हे म्हणून मी तुला आता हे, कारण तू माझी ईर्ष्या करत नाहीस म्हणून तुला हम्म. मी हे ज्ञान प्रदान करतोय. ज्ञान विज्ञान सहितम यजनात्वा मोक्षसे अशुभात. म्हणजे काय, तर या भौतिक आणि आध्यात्मिक जगाबद्दल सर्व काही ज्ञान मी तुला प्रदान करेन, जे घेऊन तू मुक्त होशील आणि तुझी मूळ स्वरूप स्थिती म्हणजे आत्म्याची जी स्वाभाविक स्थिती आहे त्याला पोचशील. आत्म्याची स्वाभाविक स्थिती कुठे आहे, भगवत धामामध्ये आहे. तिथे हम्म. पोचून भगवत सेवेमध्ये संलग्न होशील. तर या श्लोकामध्ये आलेला जो अनुसूयवे शब्द आहे ना, तो खूप महत्वाचा आहे. अनुसूयवे म्हणजे माझा मत्सर करीत नाहीस. हा. आणि सामान्यतः बघा, मोठे मोठे हम्म. विद्वान भाष्यकार असतात जे भगवद्गीतेवरती भाष्य करतात. पण हम्म. ते काय करतात, ते श्रीकृष्णांचा मत्सर करीत असतात. ते खूप बहुश्रुत विद्वान असतात, पण भगवद्गीतेच्या विषयावरती चुकीचं भाष्य करताना दिसतात. तर असे विद्वान कृष्णांचा मत्सर करीत असल्याने त्यांची भाष्य निरर्थक असतात, असं श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. केवळ भगवत भक्तांनी केलेली भाष्य ही प्रामाणिक भाष्य असतात. आणि जर कोणी कृष्णाचा द्वेष करत असेल तर तो अचूकपणे गीतेचं विश्लेषण करू शकणार नाही. श्रीकृष्णांचं परिपूर्ण ज्ञान इतरांना प्रदानही करू शकणार नाही. श्रीकृष्णांना न जाणता त्यांच्या चारित्र्यावरती टीका करणारा मनुष्य निश्चितच मूर्ख आहे. आणि अशा भाष्यकारांना आपण सावधपणे टाळलं पाहिजे, असं श्रीला प्रभुपाद म्हणतात. हम्म. तर काही लोक जे आसुरी प्रवृत्तीचे असतात ते भगवद्गीतेवर भाष्य करतात. आणि हम्म. असुर आपण कसं, म्हणजे असुर म्हणजे राक्षस म्हणजे काय, मोठे लाल डोळे शिंग बिंग अशा अर्थाने नाही म्हटलेलं. जे हम्म. भगवंतांच्या विरुद्ध आहेत म्हणजे आसुरी हम्म. वृत्तीचे आहेत. जे हो. आता बघा विष्णूच्या आदेशाचं पालन करतात ते भक्त म्हटले जातात. आणि विष्णूचं किंवा शास्त्राचं ज्या विरुद्ध वागतात ते असुर प्रवृत्तीचे म्हटले जातात. भक्त कसे आहेत, कृष्णांना साक्षात परमपुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण म्हणतात. आणि असुर त्यांना मानत नाहीत, कृष्णांना मानत नाहीत. असुर हे भक्तांच्या अगदी विरुद्ध असतात. हम्म. म्हणून विपर्याय असं म्हणतात त्यांना. तर हम्म. भक्त गुरूंवरती श्रद्धा ठेवतात, त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त करतात. आणि असुर मात्र गुरूंना मानत नाहीत, गुरूंकडून ज्ञान घेण्याची त्यांना गरजच वाटत नाही. म्हणजे हम्म. भक्तांच्या अगदी विरुद्ध असं त्यांचं असुरांचं वागणं असतं. तर श्रीला प्रभुपादांनी हे सांगितलेलं आहे की आजकाल जवळजवळ 800-900 लोकांनी गीतेवरती भाष्य केलेलं आहे. अच्छा. पण कुठलं असं पुस्तक टीका आपण वाचलं तर ते योग्य ठरणार नाही, कारण ते दूषित ज्ञान आपल्याला प्राप्त होऊ शकतं. आणि हम्म. अशाने आपण म्हणजे श्रद्धा आपली डळमळीत होऊ शकते. हम्म. जसं आपण बद्ध जीव आहोत, सूर्याच्या किरणासारखे म्हटले जातो, म्हणजे अणू आहोत, सूक्ष्म आहे. हम्म. भगवंत कसे आहेत, विभू आहेत. आपण किरण आहोत. आता भगवंत सूर्यासमान आहेत, किरण हम्म. कधी सूर्य बनूच शकणार नाही. तर हम्म. असुर हे या अशा गोष्टी सांगतात, कारण त्यांना कृष्णाच्या बद्दल मत्सर असतो. हम्म. आणि 8व्या अध्यायामध्ये कृष्ण म्हणालेले आहेत बघा अर्जुनाला, की मी भगवान आहे, श्रीकृष्ण आहे. आणि हम्म. ब्रह्मज्योती आणि परमात्मा माझ्यापासूनच आहे, दोन्हींचा आधार मीच आहे. तर हे हम्म. असुर भगवंतांना श्रेष्ठ मानत नाहीत. त्यामुळे अशा भाष्यांपासून, अशा भाष्यकारांपासून आपल्याला दूर राहायला हवं. आणि श्रीला प्रभुपाद जे उदाहरण देतात ते म्हणजे एखाद्या बाटलीमध्ये जर का मध बंद करून ठेवला असेल तर हम्म. तो बघून मधाचा गोडवा आपल्याला मिळणार नाही. ते बाटली हम्म. उघडून तो मध चाखू, तेव्हा त्याचा टाकल्याशिवाय. गोड मिळेल. हो ना, बरोबर आहे. तर हम्म. तसंच भगवद्गीतेचा खरा आनंद प्राप्त करायचा असेल तर वैष्णव परंपरेतून आलेल्या गुरूंच्या कडून श्रवण केल्यानेच तो प्राप्त होऊ शकतो. हम्म. तर आता आपण दुसरा श्लोक बघूया. हम्म.
हा, हरे कृष्ण. मिनल माताजी वाचता. हो, वाचते. हरे हा, कृष्ण. हरे कृष्ण. राजविद्या राजगुह्यं पवित्रम् इदमुत्तमम् प्रत्यक्षावगमन् धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या अध्यायामध्ये जे ज्ञान दिलं जाते ते विद्येचा राजा आहे, हम्म, जे परम गुह्य आहे, पवित्र आहे, शुद्ध आहे आणि दिव्य असं म्हटलेलं आहे. हम्म, तर भक्त याचा प्रत्यक्ष अनुभव करू शकतो. आणि भक्त आणि भक्ती मार्ग हा कसा सुसुखम आहे हे पण या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. हम्म, तर एकदा श्रीला प्रभुपाद प्रवचन देत होते परदेशामध्ये आणि ते सर्वांना सांगत असत की भगवद्गीतेचं पुस्तक तुम्ही सर्वांनी जरूर वाचलं पाहिजे. त्यांचं प्रवचन संपल्यानंतर एक व्यक्ती श्रीला प्रभुपाद यांना भेटायला आले आणि ते म्हणाले की मी भगवद्गीतेचं पुस्तक बघितलं आणि खूप जाड पुस्तक आहे, अनेक पाने आहेत त्याच्यामध्ये, मला एवढा वेळ मिळणार नाही वाचायला हे सगळं पुस्तक. हम्म, तर तुम्ही सर्वांना पुस्तक वाचायला आग्रह करताय आणि म्हणजे भगवद्गीतेचं पुस्तक सगळ्यांनी वाचावं म्हणून सांगताय, पण हम्म, माझ्याजवळ तेवढा वेळच नाही. तर तुम्ही मला, पण मला ज्ञान ग्रहण करायची इच्छा आहे, तर तुम्ही मला सांगू शकाल का की या पुस्तकातला कुठला भाग सगळ्यात महत्वाचा आहे जो वाचून मला ज्ञान प्राप्त होऊ शकेल. तर मग हम्म. श्रीला प्रभुपादांनी या व्यक्तीला 9वा अध्याय वाचायला सांगितला होता. तेवढा महत्वपूर्ण असा हा अध्याय आहे. अच्छा. आता या श्लोकामध्ये ना दोन शब्द आलेत बघा, राजविद्या असा शब्द आहे. हम्म, तर म्हणजे हे जे भगवद्गीतेचं ज्ञान आहे त्याला राजविद्या म्हटलेलं आहे. कारण हे ज्ञान कसं आहे, वेद उपनिषद यांच्या तत्वज्ञानाचं हे सार आहे. अनेक श्रेष्ठ जे तत्ववेत्ते आहेत, जसे काही वेदव्यास आहेत, अशांनी दिलेल्या ज्ञानाचा हा अध्याय म्हणजे सार आहे. आणि हे ज्ञान सर्व तत्वज्ञानांचं सिद्धांताचं सार म्हटलं जातं, म्हणून त्याला राजविद्या असं म्हटलेलं आहे. मग पुढचा शब्द आहे राजगुह्य. राजगुह्य, गुह्य या शब्दाचा अर्थ आपण बघितला गोपनीय, हम्म, आणि राजगुह्य म्हणजे सर्वात गोपनीय, मोस्ट कॉन्फिडेन्शियल असं हे ज्ञान आहे. हम्म, आता भौतिक जगामध्ये आपल्याला विविध विषयांवरती ज्ञान दिलं जातं. जगभर युनिव्हर्सिटी म्हणजे विश्वविद्यालय असतात, शाळा कॉलेज आहे, वेगवेगळ्या विषयांवरती ह्याच्यामध्ये ज्ञान दिलं जातं. पण हम्म, ही जी राजविद्या आहे ज्यामध्ये आत्मज्ञान आपल्याला शिकवलं गेलेलं आहे, याबद्दलचं ज्ञान देणारं कुठलं विश्वविद्यालय नाही. हम्म, आत्मा हा शरीराचा महत्वाचा भाग आहे, पण या आत्म्याकडे लक्ष न देता केवळ शरीराला महत्व देऊन शारीरिक आवश्यकता भागवण्यावरती अधिक भर भौतिक जगामध्ये दिला जातो. तर दुसऱ्या अध्यायामध्ये कृष्णांनी आत्मज्ञान दिलंय अर्जुनाला. आत्मा कसा आहे, शरीरावरून भिन्न आहे, तो अविनाशी आहे, शाश्वत आहे, हे ज्ञान सांगितलेलं आहे. आणि आता इथे आत्म्याचं ज्ञान गुह्य म्हणजे गोपनीय का म्हटलेलं आहे त्याचं कारण कृष्ण सांगतात. बघा, खरं तर आता भगवद्गीतेचं हे पुस्तक आहे, कोणीही वाचू शकतो, कोणी कोणाकडूनही श्रवण करू शकतो. पण ह्या ज्ञानाला कृष्ण गुह्य का म्हणतायत, कारण केवळ भक्तच समजू शकेल नेमकं भगवद्गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे. कोणी अशाच व्यक्तीकडून भगवद्गीता ऐकली किंवा वाचली म्हणून हे राजगुह्य ज्ञान समजणार नाहीये. ज्याची कृष्णावरती श्रद्धा आहे, जे कृष्णांचे भक्त आहेत, तेच समजू शकतील की कृष्णांना नेमकं काय सांगायचं आहे. त्यानंतर पुढचा शब्द आहे पवित्रम. म्हणजे या ज्ञानाला पवित्र म्हटलेलं आहे. हम्म, कारण हे ज्ञान घेऊन जेव्हा आपण भक्ती करतो तेव्हा अनेक जन्मापासून केलेल्या पापाचे जे परिणाम असतात, ते जे आपल्याला आता भोगावे लागणार आहेत, हे सर्व परिणाम भस्मसात होतात. म्हणून ह्या ज्ञानाला पवित्रम असं म्हटलेलं आहे. आणि पद्मपुराणात याबद्दल माहिती दिली गेलेली आहे. एकदा म्हणजे आता एखादा माणूस जेव्हा पापकर्म करतो तेव्हा त्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. म्हणजे एखादं बीज आपण जसं जमिनीमध्ये पेरतो तेव्हा लगेच काही त्याचा वृक्ष तयार होत नाही. बीज जमिनीत पेरल्यावरती प्रथम एक छोटासा अंकुर बाहेर पडतो, मग त्याला दोनच पानं येतात, हळूहळू मग तो अंकुर वाढतो, छोटस रोप रोप तयार होतं, ते वाढत गेलं कालांतराने की झाड होतं, झाडाचा मग वृक्ष होतो. वृक्ष एकदा झाला की मग त्याला फळं फुलं इत्यादी येतात.
तसंच माणसाने चांगली कर्म केली असतील तर त्याचं फळ त्याला त्वरित मिळत नाही, त्याला काही काळ थांबावं लागतं. तसंच वाईट कर्माचं फळही लगेच मिळत नाही, त्यासाठी बराच काळ जावा लागतो. आता आपण असे लोक अनेक बघतो बघा, की जी चुकीची कर्म समोर आपल्या करत असतात आणि त्यांचं सगळं काही अगदी व्यवस्थित सुरू असतं, तेव्हा आपल्या मनामध्ये शंका येते, हे असं कसं? तर आता काही काळ सर्व व्यवस्थित सुरू राहीलही, कारण पापकर्म जरी करत असला तरी तो तिथे बीज पेरतोय. आता ह्या बीजाचं फळ, पापकर्माच्या बीजाचं फळ कधी मिळणार हे कृष्ण ठरवत असतात. तर इथे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की म्हणजे जसं हे पवित्र ज्ञान का म्हटलेलं आहे, की अशी कळत नकळत आपण जी काही पाप करत असतो, या सर्व पापाचे परिणाम जेव्हा आपल्याला भोगावे लागणार आहेत, ते सर्व हे ज्ञान नष्ट करू शकतं, एवढं ते शक्तिशाली ज्ञान आहे. तर पापकर्माचे हे जे परिणाम असतात ना, ते वेगवेगळे असतात. तर इथे आपल्याला श्रीला प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये याबद्दल माहिती दिली आहे. पहिलं असतं प्रारब्ध म्हटलंय. प्रारब्ध म्हणजे काय? आता आपण बघा बरेचदा रस्त्याच्या कडेला बसलेला भिकारी वगैरे बघतो. अत्यंत गलिच्छ कपडे घातलेले असतात, 2 वेळ जेवायचे पैसे नसतात, काही राहायची त्याला जागा वगैरे नसते. आता ही जी त्याची परिस्थिती आहे, हे त्याचं प्रारब्ध म्हटलंय. म्हणजे जे दुःख आपण कोणी व्यक्ती आत्ता भोगतो आहे, ते त्याचं प्रारब्ध. पापकर्म आधी झालेलं आहे, आत्ता ते तो भोगतो आहे, त्याला प्रारब्ध म्हणतात. दुसरं आहे फलोन्मुख. फलोन्मुख म्हणजे काय, की केलेल्या पापाचा परिणाम आता अगदी नजीकच्या भविष्यामध्ये भोगावा लागणार आहे. जसा की आता एखाद्या माणसाचं सगळं व्यवस्थित सुरू आहे, पण अचानक त्याचा ऍक्सिडेंट होतो, त्याला हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, उपचार घ्यावे लागतात, कामावरून सुट्टी घ्यावी लागते. म्हणजे कुठे ध्यानीमनी नाही, पण अचानक काहीतरी असं घडतं. तर तेव्हा म्हणजे नजीकच्या भविष्यामध्ये पाप कर्माचा जो परिणाम भोगायला लागणार असेल, तर ते कर्म कसं म्हटलंय, फलोन्मुख झालं असं म्हणता येईल. मग तिसरा प्रकार आहे कुटम. कुटम म्हणजे काय, की जी पापकर्म केलेली आहेत त्याचा परिणाम आयुष्यात खूप उशिरा मिळणार आहे. म्हणजे मग तो म्हातारपणी मिळेल, त्यावेळेला काही संकट येतील, अडचणी येतील. म्हणजे पापकर्माचा परिणाम कसा आहे, सुप्तावस्थेमध्ये आहे आता. आता तो दिसत नाहीये, पण कालांतराने तो भोगावा लागणार आहे. हे झालं कुटम. आणि चौथं म्हणजे बीजम. बीजम म्हणजे काय, की नुकतंच पापकर्म झालेलं आहे, बीज नुकतं पेरलं गेलेलं आहे आणि या पापकर्माचं फळ मग पुढील जन्मी पण मिळू शकेल. म्हणजे पापाचे परिणाम बीज स्वरूपात राहतील. आता हे जे प्रारब्ध, कुटम, फलोन्मुख आणि बीजम हे पापाचे परिणाम आहेत, जे भक्ती केल्याने लगेच भस्मसात होतात. म्हणून हे ज्ञान पवित्रम इदम उत्तमम असे जो शब्द आहे त्या संबंधी म्हटलेले आहे. जसं आता एखाद्या बागेमध्ये झाड असेल माझ्या, तर ते मला झाड नकोय म्हणून मी त्याची झाड ते पूर्णपणे छाटून टाकलं, पण झाडाची मुळं जमिनीत आहेतच. वरून जरी छाटलं तरी मुळं आहेत जमिनीत. तर या मुळांपासून काही काळाने ते झाड परत येईल. पण झाड जर का उन्मळून काढलं, म्हणजे मुळासकट काढलं उन्मळून, तर मात्र परत झाड ते उगवणार नाही. तर भक्ती ही अशी आहे, आपल्या हृदयातले जे अनर्थ असतात ना, ते समूळ नष्ट करते आणि तिथे कृष्णांच्या प्रेमाचं बीज पेरते. तर आता बघा, आपण एखादं झाड उन्मळून जरी काढलं आणि काही काळाने आपण बघतो की कुठल्या पक्षाने तिथे आणून ते बी वगैरे टाकली, तर ते बी रुजते तिथे परत आणि परत त्याच्यातून रोप तयार होतं, नवीन झाड तयार होतं, असंही आपल्याला बघतं. तर भक्ती काय करते, आपल्या मनामध्ये जी पाप करण्याची इच्छा आहे ना, तीच समूळ नष्ट करते. म्हणजे भक्तीमुळे ज्ञान मिळतं, ज्ञानामुळे वैराग्य येतं आणि पापाचं बीज हृदयामध्ये जरी गेलं ना, तरी ते अंकुरित होत नाही. कारण ज्ञान आणि वैराग्य हे इतके शक्तिशाली आहेत ना, की तिथे पापाच्या बीजाची ते वाढच होऊ देत नाही. आणि हृदयामधून अनर्थ गेल्याने हृदयामध्ये कृष्ण प्रेम असतं आणि कृष्णांची सेवा करण्याचं हेच ध्येय एकमेव असतं. त्यामुळे हे सर्व भक्तीमुळे शक्य होतंय असं आपण म्हणूया. आता आपल्याला आठवत असेल बघा, 3-4 वर्षापूर्वी जेव्हा कोविडची साथ होती, आपल्याला सगळ्यांना सांगितलं जायचं की कोविड झालेल्या व्यक्तीच्या संपर्कात आल्याने आपल्याला कोविड होतो, पण तो तत्क्षणी होत नाही. एक 2-3-4 दिवसाचा वेळ तिथे मध्ये गेला की ती लक्षणं दिसतात. तसंच अजाणता किंवा जाणून बुजून आपण अनेक पापकृती करत असतो. मग त्या रोपट्याच्या अवस्थेत असतात. मग जसं रोप मोठं मोठं होतं
तसं पापकृतीचे परिणाम भोगण्याची वेळ येते. तर अशा प्रकारे आपण बीज पेरत असतो आणि मग त्याचे परिणाम ह्या जन्मी किंवा पुढच्या जन्मी आपल्याला भोगावे लागतात. पण एखादं बीज आता भाजून आपण जमिनीमध्ये पेरलं तर मग रोप उगवण्याची शक्यताच उरत नाही. तर हे बीज भाजण्याची कृती म्हणजे कृष्ण भावना भावित कार्य, ज्यामुळे बीजाचे परिणाम नष्ट होतात किंवा प्रतिक्रिया मिळत नाही. तर त्यासाठी आपण काय म्हटलं, भक्तीला पवित्रम उत्तमम. आपण तुमच्यापैकी कोणी रामरक्षा स्तोत्र जर का म्हणत असाल बघा, त्याच्यामध्ये ओळी आहेत ना, भर्जनम भवबीजानाम अर्जनम सुख संपदाम तर्जनम यमदूतानाम राम रामेति गर्जनम. म्हणजे काय, तर भर्जनम भवबीजानाम, भवबीज म्हणजे भौतिकाच्या आकर्षणाचं, इच्छांचं बीज, आणि भर्जनम म्हणजे काय, भाजून टाकणं. तर हे भौतिकाचं बीज जेव्हा भाजून टाकलं जातं, नाश होतो या बीजाचा, त्यामुळे काय मिळतं, अर्जनम सुख संपदा. म्हणजे काय, कुठली सुख संपदा, तर राम किंवा कृष्ण यांच्या बरोबर जोडून घेतल्याने जो आनंद मिळतो तो प्राप्त होतो. तर ही संपत्ती म्हटलीये, याच्यासारखा दुसरा कुठलाच आनंद नाही. अर्जनम म्हणजे प्राप्त करणे असा इथे अर्थ आहे. आता श्लोकामध्ये आलेला पुढचा शब्द काय आहे, प्रत्यक्ष अवगमम. आता म्हणजे काय, तर प्रत्यक्ष अनुभूती आपण घेऊ शकतो या भक्तीची. आता जे आपण आधी अर्थ समजून घेतलाय ना भक्तीबद्दल, तर ह्याचा अनुभव आपण स्वतः घेऊ शकतो. कसं भौतिक आकर्षण कमी होऊ लागतं, कसं कृष्णांच्या बद्दल प्रेम आपलं वाढू लागतं, याची प्रत्यक्ष अनुभूती भक्त घेऊ शकतो. आणि हे आपणही सगळ्यांनी अनुभवलं असेल. कृष्ण भावनेमध्ये आल्यापासून आपलं भौतिकाचं आकर्षण निश्चितपणे कमी होऊ लागतं. ज्या गोष्टी भौतिकातल्या एकेकाळी आपल्याला खूप इंटरेस्टच्या होत्या, त्या हळूहळू आता कमी व्हायला लागतात. तर पुढचा शब्द आहे धर्म्यम. धर्म्यम म्हणजे काय, धर्ममार्ग. धर्ममार्ग कुठला, तर सतत कृष्णांची सेवा करणे, कारण हा आत्म्याचा मूळ धर्म आहे. आणि हे समजावून सांगत असताना इथे श्रीला प्रभुपादांनी ना तात्पर्यामध्ये नारद मुनींचं उदाहरण दिलेलं आहे. तर ही नारद मुनींच्या जन्माबद्दलची गोष्ट आहे, तर ती आपण जरा समजून घेऊया. तर नारद हे कसे होते, एका जन्मामध्ये एका दासीचे पुत्र म्हणून ते जन्माला आले होते. आणि त्यांना गुरुकुलामध्ये शिक्षण प्राप्त करण्याची संधी पण मिळाली नव्हती. शूद्र दासी पुत्र होते ते, आणि केवळ आपल्या मातेला ते मात्र सहाय्य करत असत. त्यांची माता भक्तांची सेवा करत असे एका आश्रमामध्ये. आणि तिथे काही भक्त मग चातुर्मासामध्ये राहायला येत असत. हे भक्त कसे भ्रमण करत असत ना, यात्रा करत असत, पण चातुर्मासामध्ये एका ठिकाणी त्यांची राहण्याची असं त्यांचा नियम असे. तर हे सर्व भक्त भक्ती वेदांत होते, म्हणजे अत्यंत प्रगत असे हे भक्त होते. आणि मातेबरोबर या बालकाने, नारदाने पण या सर्व भक्तांची सेवा त्या काळामध्ये केली. आता ही त्यांची माता जी होती वैष्णवांची सेवा करत असे, त्यामुळे या बालकाला पण त्या वैष्णवांची सेवा करण्याची संधी मिळाली. आणि या सर्व वैष्णवांनी या बालकावरती अहैतुकी कृपा प्रदान केली. हा जो बालक होता नारद, हा या महान वैष्णवांकडून त्यांचं उच्चिष्ट, उच्चिष्ट म्हणजे त्यांचं उरलेलं अन्न प्रसाद म्हणून त्यांच्या अनुमतीने त्याने ग्रहण केलं. आणि या बालकाचं शुद्धीकरण झालं. आणि भगवंत आणि त्यांचे भक्त यांचं उच्चिष्ट ग्रहण केल्याने आपल्यामध्ये असं म्हटलं जातं की पापकर्माच्या जे फळ असतं त्याचा नाश होतो. आणि या महान भक्तांच्या भक्तिभावनेचा प्रभाव त्या बालकावरती पडला. या बालकाने वैष्णवांकडून भागवत कथा श्रवण केली, आणि त्यामुळे भक्तीमध्ये त्याची रुची अधिक वाढली. आणि हा जो बालक त्या या कथा ऐकत असे, आणि मग एकदा त्याने या सर्व वैष्णवांना विचारलं की तुम्ही ज्या कथा करता ते ऐकून मला खूप आनंद मिळतो, मग मी या कथेला येऊन तुमच्या बरोबर बसत जाऊ का? म्हणजे मी एक शूद्र दासीचा पुत्र आहे, मला वडील नाहीयेत, मला केवळ माता आहे, तर मी तिच्या बरोबरच राहतो आणि मी जातीने शूद्र आहे, पण मला तुमच्या ऐकण्याची तुम्ही अनुमती देता का इथे बसून? तर या सर्व वैष्णवांनी त्याला सांगितलं की तुझी भगवंतांवरती श्रद्धा आहे ना, हीच पात्रता आहे कथा श्रवण करण्यासाठी, तर तू इथे येऊन बसत जा. श्रद्धा असेल तर भक्ती मार्गामध्ये प्रगती होते हे सांगितलं त्यांनी. आणि त्यासाठी ब्राह्मण असण्याची गरज नाही, पंडित होण्याची गरज नाही, धनाढ्य असण्याची गरज नाही, केवळ भगवंतांवरती श्रद्धा हवी, जी ह्या बालकामध्ये होती. आणि त्यामुळे त्या वैष्णवांच्या बरोबर त्याने ही कथा आता त्याने ऐकायला सुरुवात, त्याला अनुमती मिळाली. मग बालकाने त्या अतिशय ध्यानपूर्वक तो श्रवण करत असे. आणि या वैष्णवांच्या अनुग्रहाने, कृपेने या बालकामध्ये कथेची रुची वाढली.
आणि मग त्याने अनुभव केला की तो भौतिक आणि या सूक्ष्म शरीराहून तो भिन्न आहे. म्हणजे आत्म्याचा जो अनुभव असतो ना तो या बालकाला आला. आणि हे या सर्व हे जे वैष्णव भक्त होते ह्यांच्यावरती तो खूप त्यांचा आदर करत असे, त्यांच्यावरती खूप प्रेम करत असे, सेवा करत असे त्यांची. आणि त्यांच्या आदेशाचं तो कठोरतापूर्वक त्याने पालनही केलं. आता आश्रमातून जेव्हा चातुर्मास संपल्यानंतर हे जे वैष्णव जाऊ लागले तर तेव्हा त्यांनी या बालकाला भक्तियोगाबद्दल अधिक उपदेश दिले. भगवत धामामध्ये परत जाण्याचा मार्ग त्याला समजावून सांगितला. त्यानंतर एक दिवस काय झालं की या बालकाची, नारदाची आई संध्याकाळी गाईचं दूध काढण्यासाठी म्हणून गेले असता तिला एक विषारी साप चावला आणि तिला तिथे मृत्यू आला. त्यामुळे आता हा बालक एकटा झाला. मग हा इथला आश्रम सोडून आता निघाला आणि उत्तरेच्या दिशेने जाऊ लागला. एका विशाल वटवृक्षाच्या छायेत बसून जसा त्याला उपदेश मिळाला होता या सर्व वैष्णवांकडून, त्यानुसार हृदयामध्ये स्थित परमात्म्यावरती तो आता ध्यान करण्याला प्रयत्न करू लागला. आणि जेव्हा त्याचं ध्यान भगवंतांच्या चरण कमलांवरती स्थिर झालं तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. भगवंतांचं म्हणजे प्रेम त्याच्या हृदयामध्ये एवढं भरून आलं. भगवंत त्याच्या जणू हृदयामध्ये प्रगट झाले आणि अत्याधिक आनंदाची अनुभूती त्या बालकाला झाली. पण लगेच भगवंत अदृश्य पण झाले. म्हणजे एक क्षणभराचं दर्शन दिलं त्याला आणि ते अदृश्य झाले. आणि अदृश्य होऊन भगवंतांनी त्या बालकाला सांगितलं की तू या जीवनात मला परत पाहू शकणार नाहीस. जो भौतिक दोषातून मुक्त नाही, सेवेमध्ये पूर्ण नाही, तो माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणजे सेवापुरती आणि चित्तशुद्धी झाल्याशिवाय माझं दर्शन होऊ शकत नाही. पण भगवंत काय म्हणाले या बालकाला, तुला मला प्राप्त करण्याची जी तीव्र इच्छा आहे त्याला अजून बळ मिळावं म्हणून मी तुझ्या समोर थोडं मला प्रगट केलं. आणि माझ्या कृपेने मात्र तू सदैव उन्नती करशील, सृष्टीची निर्मिती आणि प्रलयाच्या वेळी पण माझं श्रवण करू शकशील. तर आता हा बालक खरं तर शुद्ध होताच, म्हणूनच भगवंतांनी त्याला क्षणभराचं दर्शन दिलं. पण भगवंतांबद्दलचं प्रेम त्याचं कसं होतं, कोमल अवस्थेमध्ये होतं. आणि म्हणून भगवंतांनी काय विचार केला की मी प्रगट होऊन जेव्हा परत अप्रगट होईन तेव्हा माझ्या विरहामध्ये हा बालक अधिक तीव्रतेने माझं स्मरण करेल आणि ह्याचं प्रेम हे दृढ होईल आणि अशा स्तराला तो पोचू शकेल जिथे तो शुद्ध भक्त बनेल. मग अशा प्रकारे भगवंतांच्या चिंतनामध्ये तो बालक मग्न झाला, जसं भगवंतांनी त्याला सांगितलं त्याप्रमाणे. आणि सर्व भौतिक आकर्षणातून तो कालांतराने मुक्त झाला. भौतिकाच्या आकर्षणातून मुक्त झाल्याने भगवंतांकडे त्याची रुची वाढली. मग तो वेगवेगळ्या तीर्थस्थळी जात असे, तिथे स्नान करून भगवंतांच्या श्री विग्रहाचं तो दर्शन करत असे, कथा ऐकत असे, तिथे साधू संतांना भेटत असे, भगवंतांच्या नामाचं गुणगान करत असे. मग असं करता करता कालांतराने त्याचा मृत्यू झाला. आणि मृत्यूनंतर लगेच त्या बालकाला दिव्य शरीर प्राप्त झालं. आणि तेव्हापासून नारद हे भगवान विष्णूंच्या कृपेने आध्यात्मिक आणि भौतिक जगामध्ये भ्रमण करतात. आध्यात्मिक देहाची प्राप्ती झाली त्यामुळे त्यांना कुठेही भ्रमण करता येऊ लागलं. आणि भगवंतांच्या महिमेचं गुणगान करीत ते सर्वत्र भ्रमण करतात. विष्णूंनी त्यांना वीणा प्रदान केली ज्यावरती ते कीर्तन करतात. आणि हे जे मिळालेलं आध्यात्मिक शरीर आहे जे शुद्ध भक्तांना प्राप्त होतं ते प्रदान झाल्याने सर्वत्र आता ते भगवंतांचं गुणगान करू शकले. तर हे नारद मुनी जे आहेत त्यांनी कित्येक भक्तांना बघा वाल्मिकीला दिली, आपल्याला माहितीये, भक्त प्रल्हादला दिली, ध्रुवला दिली, त्याच्यानंतर चित्रकेतू वगैरे अशा त्यांनी खूप भक्तांना ही कृष्ण भावनेचा प्रचार केला. आता हे जे नारद मुनी होते ह्यांचा ह्या दासी म्हणून दासी पुत्र म्हणून हा जन्म झाला होता तो त्यांना मिळालेला एक शाप होता. तर त्याच्या आधीचा जो जन्म होता नारदाचा तो हा उपबर्हण नावाचा एक गंधर्व म्हणून होता. आणि अत्यंत सुंदर असं त्या गंधर्वाचं शरीर होतं आणि खूप सुंदर आवाज, मधुर आवाजात तो गातही असे. अनेक अप्सरांच्या बरोबर तो राहत असे. आणि एकदा देवतांच्या सभेमध्ये अयोग्य वर्तन केल्याने या उपभरणला दासीपुत्र बनण्याचा शाप मिळाला होता. त्यामुळे मग त्याला वरून उच्च लोकातून खाली आला, म्हणजे भूलोकावरती लहानशा गावामध्ये या दासीचा पुत्र म्हणून त्याचा जन्म झाला. म्हणजे प्रथम उच्च ग्रहामध्ये गंधर्व, मग पतन होऊन हा दासीपुत्र बनला. पण मग वैष्णव साधू यांचा संग त्याला प्राप्त झाला आणि कथा श्रवण करून भगवंतांची भक्ती करून मग तो पुढील जन्मी नारद बनला.
तर अशा प्रकारे हे आपल्याला सांगितलेलं आहे की आपणही या जन्मामध्ये वैष्णवांच्या संगतीत आलोय बघा. तर हरिनामाचं संकीर्तन आपण करू शकतो, श्रीमद भागवतम भगवद्गीता वाचून मंदिरामध्ये जाऊन भगवंतांचा प्रसाद आपण घेऊ शकतो. म्हणजे हाच भक्ती मार्ग आहे जो सहजपणे आपण आचरण करू शकतो आणि प्रगती करू शकतो. तर इथे श्रवणम कीर्तनम स्मरणम वंदनम पादसेवनम दास्यम सख्यम आणि आत्मनिवेदनम या 9 विधींना नवविधा भक्ती म्हणतात. प्रल्हाद महाराजांनी हा श्रीमद भागवतम मध्ये म्हटलेला श्लोक आहे की जो कोणी या नवविधा भक्तीच्या द्वारे भगवंतांना सेवा अर्पण करतो तो व्यक्ती सर्वात बुद्धिमान म्हटला जातो. आणि असा बुद्धिमान व्यक्ती जेव्हा भक्ती मार्गामध्ये स्वतःला जोडून घेतो या नवविधा भक्तीच्या द्वारे, तर तो भक्ती मार्गामध्ये प्रगती करू शकतो आणि भगवंतांच्या धामामध्ये कालांतराने पोहोचू शकतो. तर आता इथे या श्लोकामध्ये भगवंतांनी 2 गोष्टी सांगितल्या. पहिलं म्हणजे काय की अर्जुना तू माझा मत्सर करीत नाहीस. म्हणजे भक्ती करायला काय पात्रता सांगितली की मत्सर रहित असावं लागतं. आणि दुसरं म्हणजे काय सांगितलं कृष्णांनी की तुझ्यामध्ये भक्तिभाव हवा. तर या 2 गोष्टी जर का असतील, मत्सर रहित असेल आणि भक्तिभाव असेल, तर सहजपणे कोणीही मला प्राप्त करेल. पण आता कोणी अश्रद्धाळू असेल, अश्रद्धाळू म्हणजे भगवंतांवरती ज्याची श्रद्धा नाही, त्याच्याबद्दल आता आपल्याला 3ऱ्या श्लोकामध्ये कृष्ण सांगतात. तो बघूया आपण. या सगळ्या तात्पर्यामध्ये नारद मुनींची कथा आलेली आहे. अच्छा. मोठं आहे त्यामुळे तात्पर्य. हरे कृष्ण मिनल माताजी. हरे कृष्ण. अश्रद्धानः पुरुषा धर्मस्यास्य परन्तप अप्राप्यमान् निवर्तन्ते मृत्यु संसार वर्त्मनि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे परमतप अर्जुना, ज्यांची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगातामध्ये जन्ममृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर कृष्ण या श्लोकामध्ये म्हणतात श्रद्धाहीन लोकांना भक्ती मार्ग साध्य होऊ शकत नाही आणि असे अश्रद्धाळू जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटूही शकत नाही. तर या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद 3 भक्तांच्या श्रेणींबद्दल सांगतात. तर श्रीला प्रभुपाद म्हणतात की जे तृतीय श्रेणीचे भक्त असतात ते काही विशिष्ट हेतूने भक्तांच्या संगतीमध्ये येतात. मग त्यांना भौतिक लाभ प्राप्ती करण्याची त्यांचा म्हणजे हेतू असतो. काहींना संपत्ती हवी असते, नोकरी पाहिजे असते. अशा भौतिक इच्छा असल्यामुळे ते मंदिरामध्ये येतात, तिथे भक्तांचा संघ प्राप्त करतात आणि त्यांचा हेतू प्राप्त झाला, त्यांना जो काही लाभ हवा होता तो त्यांना मिळाला की ते मंदिरामध्ये येणं सोडून देतात. काहींना इतर संस्था म्हणजे काही अशा भक्त इतर संस्थांच्या संपर्कात येतात जे निराकारवादी असतात आणि कुठल्या किंवा काही समाजसेवा करणाऱ्या संस्था असतात त्यांच्या बरोबर ते संपर्क होतो त्यांचा आणि मग ते जप वगैरे करणं सोडून देतात, मंदिरामध्ये येणं सोडून देतात आणि मग या अशा वेगळ्या कार्यामध्ये ते स्वतःला जोडून घेतात. तर यांना तृतीय श्रेणीचं भक्त म्हटलं जातं. म्हणजे ह्यांचं कृष्णांबद्दलची श्रद्धा ही दृढ नसते, त्यामुळे हा मार्ग सोडून ते इतरत्र जाऊ शकतात. मग द्वितीय श्रेणीचे भक्त असतात ते कसे असतात, तर त्यांना शास्त्रांबद्दल म्हणजे इतर भक्तांच्या बद्दल गुरूंच्या प्रती अतूट विश्वास असतो, श्रद्धा असते त्यांना. भगवंतांच्या वरती भक्ती मार्गावरही त्यांचा विश्वास असतो, पण शास्त्रांचं पूर्ण ज्ञान अजून त्यांना नसतं. पण श्रद्धा असल्याने ते हा मार्ग सोडून जात नाहीत, हळूहळू ज्ञानही प्राप्त करत असतात श्रवण करून. अशा प्रकारे हा द्वितीय श्रेणीचा भक्त म्हणजे वागत असतो. मग तिसरा भक्त कुठला आहे, प्रथम श्रेणीच्या भक्ताबद्दल श्रीला प्रभुपाद म्हणतात. तर प्रथम श्रेणीचा भक्त कसा असतो, म्हणजे प्रगत भक्त असतो, त्याला शास्त्राचं योग्य असं ज्ञान असतं आणि कुठल्याही गोष्टी समजून देत असताना शास्त्राचा संदर्भ देऊन तो समजावून सांगू शकत असतो. चुकीच्या गोष्टी तो खोडून काढू शकतो. प्रथम श्रेणीचा भक्त हा निश्चितपणे प्रगती करतो आणि त्याला परमधामाची प्राप्ती होऊ शकते.
तर श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये आपल्याला परत एकदा हे उदाहरण देतात की जसं शरीराला अन्न पुरवण्यासाठी मुख हा एकमेव मार्ग आहे, म्हणजे मुखावाटेच उदरापर्यंत अन्न पोचवलं जाऊ शकतं आणि पूर्ण शरीराचं पोषण मिळू शकतं पूर्ण शरीराला त्याद्वारे. तसंच भगवंतांची सेवा करण्याचा मार्ग म्हणजे भक्ती मार्ग आहे आणि त्यासाठी आपल्याला भगवंतांच्या वरती पूर्ण श्रद्धा ठेवून या सर्व शास्त्रांचं श्रवण करून आणि ज्ञान घ्यायला हवं. श्रद्धा दृढ करत आपल्याला प्रथम श्रेणीचा भक्त होण्यासाठी प्रयत्नशील नेहमी असायला हवं. आता चौथा आणि पाचवा आपण एकत्र बघूया श्लोक. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण एकत्रच वाचू का दोन्ही? हा, एकत्रच वाचा. हरे कृष्ण. मया ततमिदं सर्वं जगदव्यक्तमूर्तिना मत्स्थानि सर्वभूतानि न चाहं तेष्वस्थितः. पाचवा. न च मत्स्थानि भूतानि पश्य मे योगमैश्वरम् भूतभृन्न च भूतस्थो ममात्मा भूतभावनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जग व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. तरीही सर्व सृष्टी का सृष्ट पाहिजे? नाही, सृष्ट सृष्ट पदार्थ. सृष्ट सृष्ट. का? बर. तरीही दिसणारे. सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे हे योग्य ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांच्या पालन पोषण करता आणि सर्व व्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतःच सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण ही जर का विधानं बघितली तर परस्पर विरोधाभासी विधान आहेत बघा. आपण हे परत एकदा त्याचं तात्पर्य नाही, अनुवाद जर का बघितला, वाचला, तर हे मी माझ्या अव्यक्त अव्यक्त रूपाद्वारे रूपामध्ये सर्व जगत व्यापले. जगले आहे. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. नाही नंतर पुढच्या ह्याच्या तात्पर्यामध्ये काय म्हणतात कृष्ण, की ही सृष्टीचा पालन पोषण करता मी आहे. आहे. पण म्हणजे सर्व पण तरी व्यापी सुद्धा आहे, या तरी सुद्धा सृष्टीचा अंश मी नाही. म्हणजे आपल्याला काही नीट अर्थ समजत नाही, जरा गोंधळून टाकणारा अर्थ आहे. तर हा अचिंत्य भेदाभेद एक मिनिट हा जरा. तर हे अचिंत्य भेदाभेद तत्व आहे. तर या श्लोकामध्ये एक महत्वपूर्ण गोष्ट कृष्णांनी सांगितलेली आहे. तर कृष्ण म्हणतात की सर्व सृष्टी माझ्यावर अवलंबून आहे, सर्वजण माझ्यावरती आश्रित आहेत. म्हणजे भगवंतांचा आधार जर का नसेल तर हे जग चालूच राहू शकणार नाही. आणि कृष्ण म्हणतात मी कसा आहे, सर्वव्यापी आहे, सर्वांचा पालन पोषण करता आहे, पण या व्यक्त सृष्टीचा मी अंश नाही. तर आता हे कसं म्हटलेलं आहे, म्हणजे मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही, हे कृष्ण का म्हणतात? तर ह्याच्यासाठी बघा, ज्या वेळेला सृष्टीची रचना होते तेव्हाचा आपण जे गोलोक चार्ट बघितला होता 7व्या अध्यायामध्ये, त्या 8व्या अध्यायामध्ये, त्याला हे थोडंसं समजून घेतलं होतं की भगवंत आपला विस्तार महाविष्णूमध्ये करतात किंवा ज्यांना कारणोदक्षाई विष्णू असंही म्हणतात, आणि ते ब्रह्मांडाची निर्मिती करतात. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये महाविष्णूंचं विस्तारित रूप गर्भोदक्षाई विष्णू प्रवेश करतात. आणि हे गर्भोदक्षाई विष्णूंच्या नाभीमधून एक कमळ उमलतं आणि ह्या कमळाच्या वरती सर्वश्रेष्ठ जीव ब्रह्मदेवाची निर्मिती होते. आणि हे गर्भोदक्षाई विष्णू सर्व दिव्य ज्ञान वेद हे ब्रह्मदेवांना देतात आणि मग 84 लक्ष प्रजातींची निर्मिती करण्यास सांगतात. जसं आपल्याला माहितीये ना, कुंभार असतो, त्याच्याकडे बघा माती पण असते आणि ते एक चाक असतं ज्याच्या साह्याने तो वेगवेगळ्या आकाराची आता मातीची भांडी बनवतो. तसंच या 84 लक्ष प्रजाती बनवण्यासाठी प्रकृती म्हणजे माता दुर्गा देवी ब्रह्मदेवांना सहायता करते. म्हणजे कुंभार कसा आकार देतो त्याप्रमाणे ब्रह्मदेव हे रूप देतात आणि प्रकृती म्हणजे दुर्गा देवी ही पदार्थ देते प्रकृतीच्या द्वारे. कारण सर्व हे जे असतात जीव हे पंचमहाभूत प्रकृतीच्या द्वारे तयार केले जातात. तर भगवंत ब्रह्मदेवाला या 84 लक्ष प्रजातींना कसं शरीर द्यायचं हे सांगतात. जे सत्वगुणामध्ये आहे त्यांना उच्च लोकामध्ये शरीर प्राप्त होतं, रजोगुणींना भूलोकामध्ये आणि तमोगुणींना नीच लोकामध्ये शरीर दिलं जातं. तर अशा प्रकारे ब्रह्मदेव आकार आणि शरीर देतात आणि सृष्टी म्हणजे प्रकृती किंवा दुर्गा देवी
ही त्यांना रॉ मटेरियल म्हणजे काय पदार्थ देते त्यासाठी. आणि सृष्टी स्थिती प्रलय यामध्येही प्रकृती सहभागी होते. तर गर्भोदकशाही विष्णू आता ब्रह्मांडामध्ये प्रवेश करून अशा प्रकारे सर्व कार्य करतात आणि त्यानंतर त्यांचा विस्तार आता क्षीरोदकशाही विष्णू मध्ये होतो. क्षीरोदकशाही विष्णू प्रत्येक जीवाच्या मध्ये परमात्मा म्हणून विराजमान असतात आणि अशा प्रकारे या तीन विष्णूंच्या द्वारे संपूर्ण ब्रह्मांड कार्यशील असतं. महाविष्णू सत्य, त्रेता, द्वापर आणि कली या युगाच्या काळाचं नियमन पण ते करत असतात. म्हणजे हेही कृष्णांनी सांगितलेलं आहे की मी सृष्टीची निर्मिती करतो पण इथे प्रत्यक्ष रूपाने करत नाही, असं जे म्हणतात ना त्याचं कारण हे प्रत्यक्ष का नाही, कारण हे जे तीन विष्णूंचे अवतार आहेत त्यांच्याद्वारे हे कार्य केलं जातं. म्हणजे भगवंतांनी सृष्टी निर्माण केली तरी ते या सृष्टीपासून वेगळे आहेत हे आपल्याला समजायला पाहिजे. ते गोलोकधामामध्ये वास करतात पण त्यांचं जे विस्तारित रूप आहे परमात्मा ते मात्र आपल्या प्रत्येकाच्या हृदयस्थळी आहे, ज्याद्वारे ते जीवाला मार्गदर्शन करतात. म्हणजे ते स्वतः गोलोकधामात जरी असले तरी ते ह्या रूपाच्या द्वारे सर्वव्यापी आहेत. म्हणजे असं कुठलंही स्थान नाही की जिथे कृष्ण नाहीत. त्यामुळे हे जे म्हणतात ना की सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत, मी सर्वव्यापी आहे पण या व्यक्त सृष्टीचा अंश नाही, हे का म्हटलेलं आहे हे आता आपल्याला समजू शकतं. जसं आता कृष्णांनी बघा माता यशोदेला आपल्या उदरामध्ये स्थित ब्रह्मांडाचं दर्शन केलं होतं, मुख उघडून करवलं होतं, तर ही लीला आपल्याला माहिती आहे. तसंच 7व्या अध्यायामध्ये पण आपण समजून घेतलं होतं की एखाद्या माळेमधला जसा दोरा असतो तो सर्व मण्यांना कसा धरून ठेवतो, तशीच ही सर्व सृष्टीची रचना भगवंतांनी केलेली आहे. सर्व काही सुरळीतपणे अखंडपणे सुरू आहे. आणि भगवंत म्हणतात की पुढे आता तो 10व्या अध्यायामधला श्लोक आहे खरं तर, की एकंशेन स्थितो जगत, म्हणजे माझ्या एका अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलेलो आहे. तर हे असं असलं तरी कृष्ण कसे आहेत, सर्व जगाहून भिन्न आहेत आणि आध्यात्मिक धामामध्ये वास करतात आणि भगवंतांचा तिथे त्या नित्य लीला आपले करत असतात. मग गाय वासरांचा बरोबर ते आनंद घेतात, आपल्या गोपसवंगड्यांच्या बरोबर खेळतात, माता यशोदे बरोबर हट्ट करतात किंवा गोपींच्या बरोबर नृत्य करतात, बासरी वाजवतात. तर अशा अनेक लीला ते नित्य लीला त्यांच्या करत असतात. आणि या भौतिक जगाला ते कसं नियंत्रण करतात हेही आपण समजून घेतलं तिन्ही महाविष्णूंच्या द्वारे. तर म्हणून हे अचिंत्य भेदाभेद तत्व आहे जिथे दोन्ही विरोधाभासी म्हणजे वाक्य बोलली आहेत कृष्णांनी. तर हे आपण कसं ते नक्की करतात हे आपण समजून घेतलं. समजला का, हा पार्ट समजला ना अचिंत्य भेदाभेदचा? काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकता. ते 9.4 मध्ये मी नाही असं म्हटलंय ना, पण ते मला कळलं नाही. हा, एक मिनिट मी 9.4 काढते, थांबा. हा, मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे सर्व जगत व्यापले आहे. हा, सर्व जीव माझ्या ठाई आहेत परंतु मी त्यांच्या ठाई नाही. हा, आता बघा मी त्यांच्या ठाई नाही असं म्हटलेलं आहे कारण ते प्रत्यक्ष नाही. हा, अप्रत्यक्षपणे आहेत ना पण सगळं. आपण हा म्हणतो आत्मा स्वरूपात श्रीकृष्ण सगळ्यांमध्येच आहेत, हे आपण आधी हा पर्यंत अंशरूपाने म्हणत आहेत आलोय. म्हणतोच ना आपण, अंशरूपाने आहेत. हा, अंश रूपामध्ये आहेच पण कसं आहे कृष्ण प्रत्यक्ष रूपामध्ये नाहीयेत, हो ना, प्रत्यक्ष रूप. अंश रूपामध्ये आहेत. हम्म. असं आहे. हा, प्रत्यक्ष कृष्ण नाहीयेत, अप्रत्यक्ष आहेत म्हणून. आणि अव्यक्त रूपाद्वारे सर्व जगत व्यापलंय म्हणजे काय, जी काही गोष्ट या जगतामध्ये आहे ही कृष्णांच्या संबंधितच आहे, त्यांच्याशिवाय असूच शकत नाही. पण अव्यक्त रूपामध्ये आपण दगड बघितला तर असं म्हणणार का हा दगड म्हणजे कृष्ण? नाही. पण कृष्णांच्या शिवाय हा दगड अस्तित्वात असू शकतो का? नाही. सर्व जीव माझ्या ठाई आहेत म्हणजे काय, की कृष्णांच्या शिवाय कुठलाही जीव किंवा कुठलीही वस्तू अस्तित्वात असू शकत नाही परंतु ती वस्तू म्हणजे मी नाही. कळलं का, असं म्हटलंय हे. म्हणजे एखादा व्यक्ती आता आत्मा रूपाने भगवंत त्याच्या ठाई आहेत, परमात्मा रूपाने पण आहेत, म्हणून तो व्यक्ती म्हणजे कृष्ण आहेत का? नाही. बरोबर. परंतु त्यांच्या ठाई कृष्ण आहेत. कळलं का? हो. हा विरोधाभास आहे, ह्याला अचिंत्य भेदाभेद म्हटलेलं आहे. हा, म्हणजे जो असं आहे. विरोधाभास आहे, विरोधाभासाचं नाव अचिंत्य भेदाभेद. हा, म्हणजे कसं आहे ऍट द सेम टाइम दोन्ही गोष्टी अस्तित्वात, ह्याला तो भेद अभेद.
कळलं का? हो म्हणजे आपण म्हणतो ना, कृष्ण कसे आहेत, सूक्ष्माहून सूक्ष्म पण आहेत, बरोबर ना? हे तर आपण स्टेटमेंट म्हणतो. हो आणि हो ते महानातून महान पण आहेत. आता हे कसं पॉसिबल आहे ऍट द सेम टाइम? हा बरोबर हा, आहे. बरोबर ना? म्हणून हम्म, ते अचिंत्य, ज्याची आपण कल्पना करू शकत हम्म, नाही. भेद आणि अभेद दोन्ही गोष्टी एकत्र, हम्म, असं हे तत्व आहे. आता हम्म, हे तुम्ही जर का स्टेटमेंट वाचलं, वाक्य वाचलं, की हम्म, सर्व जीव माझ्या ठाई आहेत परंतु मी हो, त्यांच्या ठाई नाही, हे हम्म, कसं काय शक्य असू शकतं? पण ह्याचा अर्थ जर का आपण समजून घेतला तर हम्म, आपल्याला समजतं. आणि ह्या दोन्ही गोष्टी को एक्झिस्ट कशा काय करतात, हम्म, म्हणून ज्याची कल्पना आपण करू शकत नाही. कारण भगवंतांची शक्ती कशी आहे? अचिंत्य शक्ती आहे. हा, म्हणून हे हम्म, तत्व, हम्म अचिंत्य भेद अभेद तत्व, जे आपल्याला चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेलं आहे. हम्म, तर अशी खूप उदाहरणं आपल्याला इथे सापडतात. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की भगवंत सूक्ष्माहून सूक्ष्म अणूमध्ये पण प्रवेश करू शकतात आणि मोठ्यात मोठ्या ग्रहलोकांमध्येही ते प्रवेश करू शकतात. हो ना, मुंगीमध्ये परमात्मा रूपाने स्थित आहेत आणि हम्म हत्तीमध्येही ते त्याच्याही म्हणजे त्याच्याही शरीरामध्ये ते स्थित आहेत. आता या दोन्ही गोष्टी कशा होऊ शकतात एकाच टाइमला, हे आपण कल्पना करू शकत नाही. हम्म. म्हणून हे अचिंत्य म्हटलेलं आहे. पण ते हम्म सत्य आहे असं. आपल्या तात्पर्यामध्ये काही आहे का, म्हणजे खून करायला किंवा असं हो, काही? थांबा आपण बघूया ना, जरा असेल तर आपल्याला त्याच्यातलं समजेल. एक मिनिट. हो, म्हणजे वाचलं चौथा. परत की ते जास्ती हो नीट हो कळेल हो अशाने. हो, एक मिनिट मी सांगते. अचिंत्य भेदाभेद मधलं काही असेल तर आपण वाचूया. इथून वाचूयात. माझ्या मते चौथ्याचं तात्पर्य माताजी वाचाल का तुम्ही? हो हो. हा. चौथ्या श्लोकाचं. हो, पुस्तक मग मृणाल माझ्याकडे आहे. माताजींकडे आहे पुस्तक? हो, माझ्याकडे आहे. हा, मग वाचाल तुम्ही. हो, वाचते. हम्म. चौथ्या श्लोकाचं तात्पर्य, त्याचा आधी अर्थ पहिल्यांदा एकदा वाचून घेते. मी हो. माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठाई आहेत परंतु मी त्यांच्या ठाई नाही. म्हणजे हा विरोधाभास वाक्य झालं. हा हा तात्पर्य, भगवंतांचा साक्षात्कार स्थूल भौतिक इंद्रियांद्वारे होऊ शकत नाही असे सांगितले आहे की अत श्रीकृष्ण नामादी न भवेत ग्राह्यमिंद्रियैः सेवोन्मुखे हि जिह्वादौ स्वयमेव स्फुरत्यतः. स्थूल भौतिक इंद्रियांद्वारे भगवान श्रीकृष्णांचे नाम, गुण, लीला इत्यादी जाणणे शक्य नाही. योग्य मार्गदर्शनाखाली जो विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न झाला आहे त्यालाच केवळ भगवंत प्रकट होतात. भक्तिरसामृत सिंधू 1.2.234. ब्रह्मसंहितेत 5.38 मध्ये सांगण्यात आले आहे की प्रेमांजनच्युरित भक्ती विलोचनेन संतहा सदैव हृदयेषु विलोकयन्ति. जर मनुष्याने भगवान श्री गोविंदांच्या ठाई प्रेमभाव विकसित केला तर तो श्री गोविंदांना आपल्या अंतर्यामी तसेच आपल्या बाहेरही सर्वत्र पाहू शकतो. म्हणून सामान्य जनांना भगवंत दृश्य होत नाही. या श्लोकामध्ये सांगण्यात आले आहे की भगवंत हे सर्वव्यापी असले तरी त्यांची प्राकृत इंद्रियांद्वारे अनुभूती होऊ शकत नाही. येथे अव्यक्त मूर्तीना या शब्दावरून हे दर्शविण्यात आले आहे की इथे हे अव्यक्त मूर्तीना या शब्दावरून हे दर्शविण्यात आले आहे. तथापि वस्तुतः आपण जरी त्यांना पाहू शकलो नाही तरी सर्व काही त्यांच्यामध्येच स्थित आहे. 7व्या अध्यायात वर्णन केल्याप्रमाणे संपूर्ण भौतिक सृष्टी म्हणजे त्यांच्या दोन भिन्न शक्तींचा, परा किंवा आध्यात्मिक शक्ती आणि अपरा किंवा भौतिक शक्ती यांचा संयोग आहे. ज्याप्रमाणे सूर्यप्रकाश संपूर्ण विश्वभर पसरलेला आहे त्याचप्रमाणे भगवंतांची शक्ती संपूर्ण सृष्टीत पसरलेली आहे. सर्व काही त्या शक्तीच्या आश्रयाखाली स्थित आहे. तरीही कोणी असा निष्कर्ष काढू नये की भगवंत ज्या अर्थी सर्वव्यापी आहेत त्या अर्थी त्यांचे वैयक्तिक अस्तित्व नष्ट झाले आहे. अशा युक्तिवादाचे खंडन करण्यासाठी भगवंत म्हणतात, मी सर्वव्यापी आहे, सर्व काही माझ्यामध्ये स्थित आहे, तरीही मी अलिप्त आहे. म्हणजे या अलिप्त शब्दाला जास्ती महत्व आहे ना. हा हा तरीही हा मी अलिप्त आहे. हम्म. उदाहरणार्थ, राजा हा प्रशासनाचा अधिपती आहे आणि ते प्रशासन
म्हणजे राजाच्या शक्तीचा आविष्कार आहे. प्रशासनातील विविध विभाग म्हणजे राजाच्या शक्ती आहे. आणि प्रत्येक विभाग हा राजाच्या शक्तीवरती आश्रित असतो. परंतु राजा व्यक्तिशः प्रत्येक विभागात उपस्थित असावा अशी अपेक्षा कोणालाही करता येणार नाही. हे एक स्थूल उदाहरण आहे. त्याचप्रमाणे आपण पाहत असलेले सारे सृष्ट पदार्थ भौतिक आणि आध्यात्मिक जगतात अस्तित्वात असणारे सर्व काही भगवंतांच्या शक्तीवरती आश्रित आहे. भगवंतांच्या विविध शक्तींच्या विस्तारामुळेच सृष्टीची निर्मिती होते. आणि भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे विष्टभ्याहमिदं कृत्स्नम, ते आपल्या वैयक्तिक प्रतिनिधित्वाने म्हणजेच परमात्मा रूपाने विविध शक्तींच्या विस्ताराने सर्वत्र उपस्थित आहे. हरे कृष्ण. हरे म्हणजे हे कृष्ण. शेवटचे बघ, वाक्य आणि ते अलिप्त आहेत हा आणि आपल्या म्हणजे इंद्रियांना दिसू शकत नाहीत. दिसू शकत नाहीत. आपली मर्यादित क्षमता आहे ज्याची कल्पना आपण करू हम्म. शकत नाही, म्हणून अचिंत्य असं म्हटलेलं आहे. हम्म. म्हणजे आता तुम्हाला लेव्हल 1चा जर का आपण अभ्यासक्रमामध्ये हा श्लोक समजून सांगत असताना ना, उदाहरण घेतो की दुधापासून आपण दही करतो, आणि हम्म. दह्यापासून लोणी आणि लोण्यापासून तूप बनवतो, बरोबर ना? तर आता हम्म. म्हणजे आपण असं म्हटलं की दह्यामध्ये दूध असतं का किंवा तुपामध्ये दूध असतं का, तर नाही. पण दही, लोणी आणि तूप यांचा उगम काय आहे, तर दूध आहे. म्हणजे दूध नसेल तर दही, लोणी, तूप काहीच मिळणार नाही आपल्याला. म्हणजे एका अर्थाने बघितलं तर दूध या तिन्ही पदार्थांमध्ये आहे आणि एका अर्थाने दूध या तिन्ही पदार्थांमध्ये नाहीये. तेच इथे कृष्ण सांगतात की मी सर्वव्यापी आहे पण या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. सर्व जीव माझ्या ठाई आहेत पण मी त्यांच्या ठाई नाही. हा, तर हे असं अचिंत्य भेदाभेद आहे. सर्व जीवांचा पालन पोषण करता आहे, सर्वव्यापी आहे पण या व्यक्त सृष्टीचा मी अंश नाही. तर याला अचिंत्य भेद अभेद असं म्हटलेलं आहे. हे उदाहरण खूप म्हणजे छान सांगितलं माताजी. हा, दुधाचं उदाहरण खूप छान सांगितलं. हो हो, म्हणजे हे आपल्याला प्रचलित हे सांगितलं की आपल्याला कळतं, हो ना? किंवा आता इथे उदाहरण श्रीला प्रभुपादांनी दिलंय बघा की राजा प्रत्येक विभागात हो, उपस्थित तेही असतोच असं उदाहरण नाही. चांगलं आहे. हा, हो ना. म्हणजे अशा खूप मोठ्या मोठ्या कंपनीज असतात बघा ज्यांच्या चेन्स असतात, जगभर चेन असतात त्यांच्या. मग जो ओनर असेल तर तो काही सगळ्याच दुकानामध्ये तिथे असेल असं नाही, तो कुठेतरी एका ठिकाणी स्थित आहे, पण ते बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याच्या चालू आहेत, असं आहे ते. हम्म. हम्म. म्हणजे त्याचा अधिकार सर्वत्र सुरू आहे, त्यामुळे तो अप्रत्यक्ष हा, आहे तिथे. अप्रत्यक्षपणे सर्व त्याच्याचमुळे सुरू आहे, पण तो प्रत्यक्ष हम्म. रूपाने तो कुठे आहे, गोलोकधामामध्ये. हा, हम्म. आणि तिथे नित्य किंवा हेड लीला ऑफिस करतायत मध्ये आहे भगवंत. अशा तऱ्हेने. हेड अशा ऑफिस तऱ्हेने, मध्ये आहे. हा, हेड ऑफिस मध्ये स्थित आहे आणि तिथे हम्म. आपल्या जे काही त्यांचं कार्य आहे ते करता आहेत. पण त्यांच्या अधिपत्याखाली जे काही सर्व आहे ते आपापलं कार्य सुरळीत चालू आहे. प्रत्यक्षपणे ते प्रकृतीमध्ये इन्व्हॉल्ड नाहीयेत. हा, पण हो. अप्रत्यक्षपणे ते इन्व्हॉल्ड आहेत, कारण त्यांच्या नियंत्रणाच्या खालीच ती प्रकृती काम करते. पण हम्म. आपण म्हटलं की डायरेक्ट कसं इन्व्हॉल्ड आहेत, कुठे दिसतात कृष्ण, तर नाहीयेत. पण हा. अप्रत्यक्षरित्या सर्व तेच करता आहेत, हेही समजलं पाहिजे. हम्म. म्हणजे सृष्टीची रचनेमध्येही ते नाही आहेत प्रत्यक्ष, हा, आणि हो. ऑनगोईंग ह्याच्यामध्येही ते प्रत्यक्ष नाही आहेत आणि विनाशामध्येही प्रत्यक्ष नाही आहेत, पण तरीही तेच सगळं नियंत्रण करता आहेत. हे हे त्याच्यातली फॅक्ट आहे, हो ना? हो. बरोबर आहे. समजलं समजलं. हा, समजलं ना आता? समजलं. आणि येणार आहे, अजून पुढे येणार आहे हे अचिंत्य भेदाभेद आपल्याला एक दोन ठिकाणी अजून पण आहे, तेव्हा आपल्याला अधिक स्पष्ट होईल. हा, आता दुधाचे साहू, आणि राजाची उदाहरणं दोन्ही छान आहेत. हा, त्याने आपल्याला अगदी पटकन समजतं बघा, हो ना, की नक्की कसं ते स्वरूप आहे अचिंत्य भेदाभेदचं. आणि अचिंत्य भेदाभेदचं वेगळं वेगळं, जसं हे विरोधाभासी जी उदाहरणं आहेत ना, ती अजून पुढे काही काही ठिकाणी आलेली आहेत. तिथेही हे तत्व कृष्णांनी मांडलेलं आहे. माझ्या मते ते 8व्याच अध्यायामध्ये आपण बघितलं का, ते मी छोट्या छोट्या अणूमध्ये प्रवेश करतो हो, आणि पाहिलं मोठे मोठे, त्याच्यातच हो होतं. ना, हा, ग्रहलोकही मी त्याच्यात होतं. धारण करतो, बरोबर. हा, सो ते हेही अचिंत्य भेदाभेदच उदाहरण आहे आणि अजूनही 2-3 ठिकाणी कुठे कुठे आलेली आहे, तिथे आपण लक्षात घेऊया ती. आता 6वा बघूया आपण. हा, 6वा श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यथाकाश स्थितो नित्यं वायुः सर्वत्र गो महान् तथा सर्वाणि भूतानि मत्स्थानीत्युपधारय.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे सर्वत्र वाहणारा बलशाली वायू सदैव आकाशामध्ये स्थित असतो, त्याचप्रमाणे सर्व सृष्टी प्राणी माझ्यामध्ये स्थित असल्याचे जाण. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. मिनल माताजी, 7वा आणि 8वा पण वाचता का एकत्र? म्हणजे मग मी एक- एक्सप्लेन करते कारण हो, वाचते. एकत्रच हा. वाचू, म्हणजे तिन्हीचा हो हो. एकत्र सांगाल तुम्ही. हा हा. चालेल. 7वा श्लोक. हरे कृष्ण. सर्वभूतानि कौन्तेय प्रकृतिं यान्ति मामिकां कल्पक्षये पुनस्तानि कल्पादौ विसृजाम्यहम्. हरे कृष्ण. 8वा. हे प्रकृतिं स्वामवष्टभ्य विसृजामि पुनः पुनः भूतग्रामम् इमं कृत्स्नम् अवशं प्रकृतेर्वशात्. हरे कृष्ण. हरे 6, 7, 8 एकत्र वाचलेत. हे हो कौंतेया, हो. कल्पाच्या अंती सर्व भौतिक अभिव्यक्ती माझ्या 6व्याचं प्रकृतीमध्ये वाचणं. प्रवेश करतात आणि एक मिनिट. नव्या 6व्याचं राहिलंय वाचायचं. 6व्याचं वाचलं. झालं वाचून. वाचलं हा. का? हो हो हो. हो, वाचलं. हरे कृष्ण. हा, हे बरोबर. कौंतेया, कल्पाच्या अंती सर्व भौतिक अभिव्यक्ती माझ्या प्रकृतीमध्ये प्रवेश करतात आणि नव्या कल्पाचे आरंभी माझ्या शक्तीद्वारे मी पुन्हा त्यांना निर्माण करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्यामध्ये अधीन आहे, माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेने शेवटी तिचा प्रलय होतो. हरे कृष्ण. हा. आता इथे कृष्ण आपल्या विविध शक्तींच्या द्वारे या सृष्टीची निर्मिती आणि संहार करतात हे सांगितलेलं आहे. तर हम्म, या भौतिक जगामध्ये आपण राहतो, त्याची निर्मिती झालीये, त्याचं पोषण होतं आणि त्याचा विनाशही होणार आहे आणि परत त्याची निर्मिती होणार आहे. हम्म, तर बघा, आता कलियुग सुरू आहे आणि त्याआधी द्वापार युग होतं, त्याच्या आधी त्रेता होतं, सर्वात आधी सत्ययुग होतं. आणि कलियुग आपण गणना केली होती बघा, 4,32,000 वर्षांचं असतं. द्वापर युग हे कलियुगाच्या दुप्पट, त्रेतायुग हे कलियुगाच्या तिप्पट आणि हो सत्ययुग हे कलियुगाच्या 4 पट आहे. हो. तर एकूण ही युगांची संख्या 10 पट आहे कलियुगाच्या, म्हणजे 43,32,000 असं तो हो. संख्या होती या 4 युगांना मिळून. हो. आणि ह्या 4 युगांना मिळून एक दिव्य युग असं म्हटलं जातं. आणि अशी 1,000 दिव्य युग म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस. आणि दिवस. अशीच 1,000 दिव्य युगांच्या बरोबर ब्रह्मदेवाची एक रात्र. तर जेव्हा 1,000 दिव्य युग संपतात, म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस संपतो, तेव्हा ब्रह्मदेव झोपतात. म्हणजे त्यावेळी प्रलय येतो आणि त्यावेळी सर्व जीवांना विष्णूंच्या नाभीमध्ये ठेवलं जातं. आणि त्यानंतर जेव्हा ब्रह्मदेव जागे होतात, तेव्हा सर्व जीवांना परत मग आता शरीर आणि आकार दिला जातो. ते माताजी, सायली माताजींना आठवत असेल, तुम्ही प्रश्न हो विचारला होतात हो ना, हो हो अव्यक्त रूपामध्ये हो ठेवतात. हं? हो हो 8व्या अध्यायामध्ये. तो हो. अव्यक्त म्हणजे काय, तर हा प्रकार आहे. हा हा म्हणजे तिथे त्यांना शरीरही नाहीये, शरीर नाहीये, त्यामुळे हा प्रकृतीच्या 3 गुणांचा हा. ते प्रभाव तुम्ही ते त्यांच्यावरती सोर्सचं नाहीये. उदाहरण दिलं होतं तेच ना. हा हा, की सुप्त रूपामध्ये, डॉर्मंट अवस्थेमध्ये काय असतं, तर हे ते हा स्थिती आहे ती अव्यक्त. हा. हा. कारण हा, तेव्हा ब्रह्मदेव मी ते त्यावेळी विचारलं झोपलेला की आहे. त्यांना स्त्री पुरुष असं काही हे असतं का? हा, नाही, नसतं त्यावेळेला, नसतं. नसतं. फक्त इच्छा जागृत, इच्छा असतात तिथे जीवाच्या. हा. पण हम्म. त्या सुप्त अवस्थेमध्ये असतात, ते व्यक्त स्वरूपात ते नसतं. ज्या वेळेला आता ब्रह्मदेव जागा होणार, त्यावेळेला त्या इच्छांच्या नुसार ती शरीर त्याला प्राप्त होणार आणि त्या त्या ठिकाणी त्याला शरीर दिलं जाणार. म्हणजे त्याचे काय म्हणतात, त्या अशा इच्छा असतील ज्या सत्वगुणातल्या असतील, तर त्याला उच्च लोकामध्ये देवतेंचं शरीर मिळेल. जर का रजोगुणाच्या इच्छा असतील, खूप संपत्ती, भौतिक इच्छा, तर त्याला भूलोकामध्ये मिळेल. आणि तमोगुणी इच्छा असतील, तर त्या पूर्ण करण्यासाठी त्याला नीच लोकामध्ये शरीर मिळेल. पण ते गुण व्यक्त झालेले नसतात, अव्यक्त रूपात असतात. म्हणून या सुप्तावस्थेत अव्यक्त रूपामध्ये इथे ठेवलं जातं, विष्णूंच्या शरीरामध्ये. सर्व जीव एकवटले जातात आणि मग जेव्हा ब्रह्मदेवांचं दिवस सुरू होतो, त्या वेळेला परत सृष्टीची जेव्हा रचना होते, तेव्हा त्या त्या इच्छेप्रमाणे त्यांना ते शरीर मिळतं. म्हणून इथे मनुष्य, पशु, पक्षी, इतर सर्व जीवांची उत्पत्ती ही एकाच वेळी होते. हे महत्वाचं आहे बघा. असं नाही, आता जिथे आपण बघा सायन्स मध्ये शिकलेलो आहे ना, की माकडांपासून माणूस झाला.
असं म्हटलं जातं ना. हो माकड हे आपले पूर्वज आहेत. डार्विनचं थिअरी आपल्याला हो, सांगितली होती डार्विनच्या बघा. थिअरी प्रमाणे हा, उत्पत्ती तर हे आधी. हे इथे चुकीचं आहे. इथे चुकीचं आहे. आपल्याला हे हो हो समजतं की सर्व जीव हे एकाच वेळी झालेले आहेत. हो त्यांच्या इच्छा जशा होत्या हो ते हो. एकाच वेळी ते तयार झाले. हम्म. कारण प्रलयाच्या काळी जीवाच्या ज्या इच्छा असतात त्या पुन्हा प्रगट होतात. हम्म. आणि हे सर्व भगवंतांच्या इच्छेनुसार घडत असतं. आपण या प्रक्रियेशी जीवाचा काही संबंध नसतो. म्हणजे ही अशी हम्म. अचिंत्य अशी शक्ती आहे भगवंतांची. विविध जीवांची निर्मिती केल्यानंतर भगवंतांचा या जीवाशी मात्र काही संबंध उरत नाही. हम्म. विविध जीवांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सृष्टीची निर्मिती होते, पण भगवंत स्वतःला या सृष्टीमध्ये गुंतवून तिकडे घेत जा. नाहीत, ते अलिप्त राहतात. हम्म. म्हणजे इथे परत हे अचिंत्य भेदाभेदच तत्व आपण समजून घेतोय की कसं काय, म्हणजे भगवंतांनी सृष्टीची निर्मिती पण केली पण तरी ते अलिप्त आहेत. तर कसे अलिप्त आहेत? कारण प्रकृती कार्य करते, हा, ब्रह्मदेव कार्य करतायत, पण सगळं नियंत्रण कुठे आहे? भगवंतांकडे. पण प्रत्यक्ष रूपात ते नियंत्रण नाही करत आहेत तिथे बसून. हम्म. असं आहे. पण मला अजून एक विचारायचं होतं की जीव सगळे पृथ्वी ह्याच्यावरच आहेत ना? इतर नाही, प्लॅनेटवर नाही, नाही, आहेत असं नाही. की का नाही? नाही, जीव पृथ्वीवरती नाही. आपलं म्हणजे कसं आहे, पृथ्वीवरती रजोगुण प्रधान आहे की नाही? हा तर हा. रजोगुणामध्ये जेवढे लोक असतील ते पृथ्वीवरती असणार, भूलोक ज्याला म्हटलं जातं, बर बरोबर. बर. जे सत्वगुणामध्ये स्थित आहेत, जे देवता म्हटले जातात, हा हा. ते सर्व उच्च लोकांमध्ये आहेत. आणि ज्यांच्यामध्ये तमोगुण प्रबळ आहे, आसुरी प्रवृत्ती प्रबळ आहे, ते हा सगळे ते ह्या पातळ नीच ह्याच्यामध्ये, म्हणजे ते अतळ वितळ पाताळ हा बिताळ जे पातळ. आहेत हा ना, हा त्या हा. ठिकाणी आहेत. तर अशा प्रकारे हे आहे. आता पृथ्वीवरती कसं आहे, आपण ते 15व्या अध्यायामधलं जर का तुम्ही ते हम्म. इन्व्हर्टेड हो वृक्ष हो होता ना, तो हो अश्वत्थ हो वृक्ष, हो त्याच्यामध्ये ते लेअरिंग दाखवलं होतं हो बघा, की हो सर्वात हो खाली ते जलचर, हो. सरपटणारे प्राणी हा वगैरे हा. असे होते. हम्म. आणि जसं जसं आपण वरती वरती जाऊ तसे तसे मग त्या काय म्हणतात, त्या उच्च योनी हो. होत्या, हा गंधर्व हा होते, हा. आणि म्हणजे यक्ष, मग देवता वगैरे असं येते. हम्म. म्हणजे गुणाच्या अनुसार त्यांना शरीर मिळतं आणि लोक पण मिळतात त्याच्या अनुसार, असं. आणि पृथ्वीवरती पण 3 गुण असतात, पण प्रबळ गुण कुठला आहे? रजोगुण जास्त प्रबळ आहे. असं नाही की पृथ्वीवरती सत्वगुण नाहीये, हम्म. शुद्ध सत्वगुण नाहीये. आपला रजोगुणाने तो हे झालेला आहे, त्याच्यावरती प्रभाव आहे रजोगुणाचा, असं. अच्छा. माताजी, 8व्याचं तात्पर्य वाचायचं का? कारण त्याच्यात हे सगळं थोडस हो, मग डिटेलमध्ये वाचा ना, लिहिलेलं आहे. वाचा वाचा माताजी. म्हणजे आता आपण जे ऐकलं आणि हे केलं हो, ना, तेच हो, सगळं आहे. हो, हो, हं? चालेल चालेल, वाचा. तात्पर्य 8व्या श्लोकाचं. हे भौतिक जगत म्हणजे भगवंतांच्या कनिष्ठ शक्तीची अभिव्यक्ती आहे. हे यापूर्वीच अनेक वेळा स्पष्ट करण्यात आले आहे. उत्पत्तीच्या वेळी भौतिक शक्ती महत्तत्व रूपाने प्रकट होते आणि त्यामध्ये भगवंत आपला प्रथम पुरुषावतार महाविष्णू रूपामध्ये प्रवेश करतात. ते कर्णोदक सागरामध्ये पहुडलेले असतात आणि असंख्य ब्रह्मांडांना उच्छ्वासित करीत असतात. आणि प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवंत पुन्हा गर्भोदकशाही विष्णूच्या रूपाने प्रवेश करतात. या प्रकारे प्रत्येक ब्रह्मांडांची निर्मिती होते. नंतर भगवंत स्वतःला क्षीरोदकशाही विष्णूच्या रूपामध्ये आणखी प्रकट करतात आणि या रूपाद्वारे ते प्रत्येक गोष्टीमध्ये सूक्ष्म अणूमध्येही प्रवेश करतात. या वस्तुस्थितीचे वर्णन या ठिकाणी करण्यात आले आहे. भगवंत सर्वच गोष्टींमध्ये प्रवेश करतात. आता जीवात्म्यासंबंधी सांगायचे तर या भौतिक प्रकृतीमध्ये जीवात्मा गर्भस्थ केला जातो आणि आपल्या पूर्व कर्मांनुसार त्याला विविध प्रकारच्या अवस्था प्राप्त होतात. याप्रमाणे भौतिक प्रकृती कार्यरत होते. सृष्टीच्या उत्पत्तीच्या क्षणापासूनच जीवाच्या निरनिराळ्या योनींच्या कार्यास प्रारंभ होतो. हे इथे त्यांनी दिलंय. सृष्टीच्या हम्म. उत्पत्तीच्या क्षणापासूनच जीवाच्या निरनिराळ्या योनींच्या कार्यास प्रारंभ होतो असे नाही. या सर्वांची उत्क्रांती होते. जीवांच्या निरनिराळ्या योनी सृष्टीबरोबरच निर्माण केल्या जातात. मनुष्य, पशु, पक्षी सर्वांची एकाच वेळी उत्पत्ती होते. कारण प्रलयाच्या वेळी जीवांच्या ज्या इच्छा असतात त्या पुन्हा प्रकट होतात. अवश्यम
या शब्दावरून या ठिकाणी स्पष्टपणे दर्शविण्यात आले आहे की या संपूर्ण प्रक्रियेशी जीवाचा मुळीच संबंध नसतो. पूर्वसृष्टीमधील जीवांच्या अवस्था केवळ पुन्हा प्रकट होतात आणि हे सर्व काही केवळ भगवंतांच्या इच्छेनुसारच घडते. हीच भगवंतांची अचिंत्य शक्ती आहे. निरनिराळ्या योनींची निर्मिती केल्यावर भगवंतांचा त्या योनींशी मुळीच संबंध नसतो. विविध जीवांच्या इच्छा पूर्ण करण्याकरिता सृष्टीची निर्मिती होते आणि म्हणून भगवंत स्वतःला सृष्टीमध्ये गुंतवून घेत नाहीत. खरंच अचिंत्य आहे ना. हो, खरंच आहे. म्हणजे हे संपूर्ण जे आता वाचल्यावरती मग ते तुम्ही इतकं हा एक्सप्लेन केलेलं लक्षात आलं, पण ते हम्म. आमच्याजवळ कुठे असेल तर ते ह्या पॅरेग्राफ मध्ये सापडेल. हा आणि जे इतके वर्ष आपल्याला शिकवलं गेलंय डार्विनची थिअरी हो, की उत्पत्तीचा माकडापासून सिद्धांत, माणूस आला. हम्म. उत्क्रांतीचा तर हे सिद्धांत. उत्क्रांतीचा सिद्धांत तोही इथे चुकीचा मांडलेला आहे, कारण बरोबर. सगळ्यांची एकाच वेळी निर्मिती झाली हो ना. हो. उत्क्रांतीचा काही प्रश्नच नाहीये. हम्म. आणि ते आपल्याला समजतं ना, जर का माकडापासून माणूस झाला तर आता को एक्झिस्ट कसे करतायत, माकडं येत आणि माणसंही आहेत. हम्म. मग असं व्हायला पाहिजे ना इतक्या मिलियन्स इयर्स मध्ये की सगळी माकडं कन्वर्ट झाली पाहिजेत हम्म. माणसामध्ये. हो, असंही ती नाहीये. तशीच तशी हा राहिली. हो. हा तर त्यामुळे हे उत्क्रांतीचं, आणि आता बहुतेक ते अभ्यासक्रमातून डार्विनची थिअरी काढून टाकलेली आहे. हो. म्हणजे म्हणजे अगदी मुंगीपासून काय त्याच्याही पेक्षा सूक्ष्म कीटकांपासून प्रचंड मोठ्या हत्तीपर्यंत सगळे हो जिवंत आहेत आता. हो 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 आणि सुप्तावस्थेमध्येही तसेच असतात. म्हणजे ज्या वेळेला ब्रह्मदेवाची रात्र होते, प्रलय होतो, त्यावेळेला त्यांच्या ज्या काही इच्छा असतील तो त्यांचा सुप्तावस्थेत जाण्याचा एंडिंग पॉइंट आहे, बरोबर ना. तो हो. ती अवस्था रिटेन होते अव्यक्त ह्याच्यामध्ये. ब्रह्मदेवाची ज्या वेळेला सकाळ होते तेव्हा तीच आता व्यक्त होते. मग त्यांना तशी शरीर त्यागपूर्व कर्मानुसार मिळतात परत. म्हणजे मधला जो वेळ असतो त्याची जी रात्र संपतेपर्यंत ते अव्यक्त रूपामध्ये महाविष्णूंच्या शरीरामध्येच राहतात सर्व जीव, अच्छा. प्रलय झालाय. आणि मग भगवंतांची जेव्हा इच्छा होणार त्यावेळेला ते परत व्यक्त स्वरूपामध्ये येणार. त्यांच्या ज्या काही इच्छा असतील तेव्हा तसं तसं त्यांना शरीर मिळणार. म्हणजे त्यांच्या त्या डीएनए मध्ये राहत असेल असं हा असं. मग आता हा पण बघा ना, हा विचार करा, म्हणजे म्हणजे केवढं प्रलय पण त्यांचं शरीर असेल. निश्चितच आहे परत. हा प्रलय पण निश्चित आहे. प्रलय पण निश्चित आहे आणि हे सगळं सामावून जातं ना. आपण म्हटलं की महाविष्णूंच्या उच्छ्वासातून निर्मिती होते आणि श्वास ओढून घेतला की ही ब्रह्मांड सगळी आत ओढली जातात. कुठे जातात. ब्रह्मांडच ओढलं गेलं म्हणजे सगळे जीवच त्यांच्या शरीरात सामावले गेले. आता आपण विचार करताना आपण आपल्या ब्रह्मांडाचा विचार करतोय की हो. पृथ्वी मध्यस्थानी आहे, वरती 7 हो. लोक, खाली 7 लोक, आणि अशी किती अनंत कोटी ब्रह्मांड आहेत. ही हम्म. सर्व त्यांच्यामध्ये सामावली जातात. म्हणजे काय शरीराचा म्हणजे काय विस्तार म्हणजे असेल, मग काय आपण म्हणजे काय करतो. कल्पना करू शकत नाही इतकं तेच हे आहे. तर मग अचिंत्य. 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 अगदी हे योग्य असं ते नाव आहे आता त्याला. मला आपण हे जे बोलतोय ना त्याच्यावरनं आणखीन एक हा आठवलं. आपण नेहमी म्हणतो ना चित्रगुप्त म्हणजे हे नाव, की तो आपला हो सगळा लिहून ठेवत असतो, हो रेकॉर्ड. हा रेकॉर्ड सगळं ठेवत असतो आपला चित्रगुप्त. हो तर हो जेव्हा प्रलय होतो त्यावेळेला आता आपल्यातनं जर का बरीच पापकर्म घडली असती तर हो त्या चित्रगुप्ताच्या डायरीप्रमाणे आपल्याला नीच योनीतला जन्म मिळेल. हो हम्म. हो हो. म्हणजे हो ना. अशापैकीच काहीतरी ते सॉर्टिंग करत असतील ना हो त्यावेळेला. हो हो पण प्रलय आला तरी त्यांचं रेकॉर्ड बुक म्हणजे वाहून गेलं किंवा त्यां- नष्ट झालं असं होत नाही. हो ना. त्यांचं हा, सुपर असं होत कॉम्प्युटर नाही हा तेच असणार म्हटलं. आहे. असं होत हा नाही, असं होत हा म्हणजे नाही. प्रलय प्रूफ आहे ते थोडक्यात. हो हा. ना. हा सुपर कारण माणसात कॉम्प्युटर आहे त्यांचा. म्हणजे आता ती सुपर कॉम्प्युटर कल्पना, हा एक्झॅक्टली. शेवटी ही कल्पनाच आहे. म्हणजे हा चित्रगुप्त लिहून ठेवतो ही कल्पनाच हो असावी हो बहुतेक. एक्झॅक्टली बरोबर. कारण हे कुठेतरी भगवंतांकडेच रेकॉर्ड आहे ना, फाईल. त्याचं हा जरी चित्रगुप्तला दिलं असेल त्यांनी काम, तरी बेसिकली कोण करतायत तर सगळं भगवंतच करतायत हो म्हणजे. आणि त्यांना चित्रगुप्तची गरज नाहीच आहे. त्यांनी आपलं ती दिलंय, अलॉट केलंय की तू सेवा कर माझी एक, तुला हा कार्य देतो मी. त्यांना गरज नाहीच आहे. म्हणजे सगळी देवता हे ह्याचसाठी आहेत ना, हो, भगवंतांचे प्रतिनिधी शुद्ध भक्त प्रतिनिधी आहेत म्हणून. म्हणून जबाबदारी दिली असं आहे. म्हणजे मला आता एकदम ते नाव आठवलं की चित्रगुप्त हो लिहून ठेवत असतो. हो हो तसं झालं हे सगळं. बरोबर. म्हणजे हो आपल्या इच्छा ही आहे म्हणून तुम्हाला तो जन्म असं. बरोबर बरोबर. सगळा लेखाजोखा सगळा लिहिलेला हं. असतो त्याच्याकडे, असंच म्हटलं जातं. मग पण एक मग प्रलय 90वा करूया का.
पण मग आपण हो ते प्रलयात करूया. परत हा प्रलय आल्यावर परत हा म्हणजे हे आपण जे काय सगळं काय शिकलोय किंवा हे जे काय हो ज्ञान संपादन केलंय पण हे पण सगळं नष्ट होणार का? भौतिक नाही. ज्ञान नष्ट होणार, नाही नाही, म्हणजे आता आत्म्याचं ज्ञान राहणार. हम्म भगवद्गीता म्हणा किंवा ते श्रीमद राहणार, ते भागवत. राहणार, ते राहणार. कारण अच्छा. ते आत्म्याचं शुद्धीकरण होत असतं ना त्याने, आणि ते कसं आहे, परमनंट आहे. आत्म्याचं हं, जे काही शुद्धीकरण हं, कणाकणाने जरी झालं तरी ते हं, शुद्धीकरण परमनंट आहे. त्या हं, आत्म्याच्या पोझिशनने, म्हणजे आता 100% असं कल्पना करा, एक अशुद्ध आत्मा आहे, 100% अशुद्ध. हा, हं, आणि त्या आत्म्याने भगवद्गीता ऐकली. आता हे कण भराचं त्याचं शुद्धीकरण झालं 0.1%, हं, बरोबर ना? हं, 0.1% शुद्धीकरण करत करत त्या जन्माच्या अखेरीपर्यंत त्याचं 10% झालं, सुरुवात करून करून. हं, म्हणजे 90% अशुद्धता आणि 10% शुद्धता हं, असं घेऊन हा आत्मा आता पुढचं शरीर धारण करतो. हं, आणि तिथेही त्याला परत स्वातंत्र्य आहे की हं, ते 11व्या टक्क्यापासून भगवंत योजना करून देतील त्याला, की त्याने 11व्या टक्क्यापासून सुरू करावं. हा, हं, पण त्याला जीवाला स्वातंत्र्य दिलेलं आहे ना, सूक्ष्म, की हं, त्या योजनेचा हे घ्यायचा, उपयोग करायचा, की हं, परत ते 90%चं 91%वर जायचं का 10%चं 11% करायचं. म्हणजे आपला वेळ कुठे घालवायचा याचं हं, स्वातंत्र्य त्या जीवाला असतं. हं, हं, त्याने जर का आपण 6व्या स्वातंत्र्याचा अध्यायात हे पाहिलं ना, हा आपल्याला चांगल्या घरात जन्म मिळतो. हं, हो, हं, शुचीनाम श्रीमताम गेहे, हो. हो ना. हा 6व्या अध्यायात आपण हा श्लोक पाहिलाय. हो, हं, म्हणजे हो, भगवंत ही योजना करून देतात त्या हं, व्यक्तीला. पण हं, तरी स्वातंत्र्याचा दुरुपयोग हा माणसाचा स्वतःचा विवेक आहे ना. तर हं, त्यामुळे तो हो. कसा वापर करतो ह्याच्यावरती तो ठरणार. पण जरी त्याचा जन्म वाया गेला, तोही जन्म वाया गेला धरून चालूया, तरी त्याचं ते 10% शुद्धीकरण झालेलं आहे. ते हं, घेऊन तो परत आता जन्माला येणार. ते हं, त्याचं नष्ट होत नाही 10%, ते त्याच्याकडे कायमस्वरूपी राहतं. आणि ती योजना पण भगवंत त्याला समोर आणत राहतात. हं. त्याने सेवा करण्याची किंवा त्याची शुद्धीकरणाची जी योजना आहे ना, वारंवार त्याच्या समोर येत राहते. संधी फक्त देत राहतात त्या त्याला. संधी देत राहतात. हा, हं, आता ही घेणं संधी हे ते जीवाचं डिस्क्रिप्शन आहे. इथे भगवंत त्याच्या इच्छेच्या आड येत नाहीत. हं, कारण भौतिक प्रलोभनं पण समोर आहेत आणि भगवंतांची भक्ती करण्याचा मार्ग पण त्याच्या समोर आहे. तो हो. कुठे जातो हे त्याचं हे म्हणजे त्याची प्रेरणा त्याच्या कशी होते, स्वातंत्र्य, त्याचं त्याचं स्वातंत्र्य, स्वातंत्र्य. हा, त्या की स्वातंत्र्याच्या त्याची आड भगवंत विवेकबुद्धी येत त्याला नाही. कशी इच्छा निर्माण करते. हा, हे आहे. तर हं, त्यामुळे तर कसं आहे, आता हे भाग्यच आहे ना शेवटी. तो आता सगळं त्याला प्रोव्हिजन करून दिलं. आता शुचीनाम श्रीमताम गेहे मध्ये जसं सांगितलं, शुचीनाम म्हणजे काय, ब्राह्मणाच्या घरी. आता ब्राह्मण म्हणजे सत्व गुणात आहे, धार्मिक कार्य पण होत आहेत. हं, श्रीमताम गेहे म्हणजे वैश्य कुटुंब, वैश्य कुटुंबामध्ये पैसा अडका आहे. तर त्यामुळे उपजीविकेसाठी फार कष्ट करण्याची त्याला गरज नाही. तो शांतपणे भक्ती करू शकतो. म्हणजे ही व्यवस्था दिली भगवंतांनी करून. पण आता संपत्ती आहे तर त्याचा दुरुपयोग पण मनुष्य करू शकतो ना, की हो. उपजीविकेची काळजी नाही तर भौतिकामध्ये अजून मजा करा, असंही त्याचा काय म्हणतात तो हो. दुरुपयोग करू शकतो. हं, तर हं, हे शेवटी आपल्यावरतीच ठरतं की आपण त्याचा उपयोग कसा करायचा. तिथे भगवंत हस्तक्षेप करत नाही. हं, पण तरी मग व्यवस्था आपल्याला जी मात्र प्रेरणा दर्जनी करतात. मिळते, आपल्याला जी हा प्रेरणा मिळते, की हा चांगलं वागावं किंवा वाईट वागावं, ही हो, प्रेरणा पण आपल्याला भगवंतच देतात ना. देत असतात, पण बरोबर. ते तर आणि चांगलं गुणांमुळे ना. वागण्याचीच प्रेरणा असते ना, ते परत आपण ती गुणांवर ओव्हर रूल अवलंबून करतो. आहे ना. गुणांवर. हा, गुणांवरती ती आहे, गुणांवर पण तरी अवलंबून. आता बघा, तमोगुणी व्यक्तीला काही कळत नाही असं नाही, की तो ओव्हर रूल करतो ना. हं, आंतरिक प्रेरणा हं, म्हणजे जे आता चुकीची कामं करतात, हा, हं, त्यांना काही असं नसतं की त्यांना समजत नाही की मी हं. चुकीचं कार्य करतो, समजतं. पण त्यांना ते थांबवण्याची त्यांची शक्ती हे झालेली असते पूर्ण. हां. म्हणजे दुर्योधनाचं सत्वगुणी. एक उदाहरण आहे असं मला वाटतं काहीतरी. कुठलं बरं भा- माताजी? महाभारतात दुर्योधनाला हे सगळं माहिती असतं, हा हा की की म्हणजे माझ्या हातनं हे सगळ्या चुकीच्या गोष्टी घडतायत आणि हे हा चुकीचं आहे. पण मी हे हा थोपवू शकत नाहीये कारण ते माझं हा पूर्वसंचित आहे. हे हा दुर्योधनाला माहिती असतं. हो. हा. म्हणजे इथे पण आपण बघतोच ना, तमोगुणी व्यक्तीला आता दारूच्या आहारी व्यसनाधीन झालेल्या व्यक्तीला काही माहिती नसतं असं नाही, की तो जे काही करतोय ते, पण तो थांबूच शकत नाही ना, एवढा तो आहारी गेलेला असतो. हं. त्या कंट्रोल आहे. हं.
कंट्रोलच्या बाहेर जो सत्वगुणीकडे जो शक्ती जी आलेली आहे ना संयम करण्याची, आत्मसंयम करण्याची, ही त्याची क्षीण झालेली असते पूर्ण. आणि ती येते कशी? सत्वगुणी व्यक्ती कसा ही शक्ती मिळवू शकतो? कारण तो ती 4 रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स भक्तीची पाळतो बघा. त्यावेळेला ही शक्ती त्या आत्म्यामध्ये येऊ शकते. जे आपण म्हणतो ना भक्तीची 4, मांसाहार करायचा नाही म्हणजे दया हम्म. आपण केली तिथे, बरोबर ना? हा, दयेवरती आपण कंट्रोल म्हणजे ती आणला. दुसरं वाढीला लागते तिथे. वाढीला लागते. म्हणजे आत्म्याचं सबळीकरण तिथे होतं. कारण इथे हा. कुठेतरी आपण आत्मसंयम पाळतो, त्यामुळे भौतिकाकडचं हे आकर्षण कमी होतं आणि कृष्ण भावनेमध्ये जोडतो. जिथे आत्मा जोडला गेला कृष्णांशी, तिथे त्यांची शक्ती आपल्याला प्रदान होते. हो ना? हम्म. जोपर्यंत आपण भौतिकामध्ये कृष्णांबरोबर जोडलेला नाही आत्मा, तोपर्यंत तो मायाशक्तीच्या प्रभावाखाली आणि तो क्षीण स्वरूपातच आहे. जरी आपण आपल्याला समजत असलो की अरे मी खूप आपल्या ऑन माय ओन मी खूप चांगला आहे, पण तो तरी काय म्हणतात, तो अत्यंत क्षीण अवस्थेमध्ये, नीच अवस्थेला आहे. ज्यावेळेला तो हम्म. कृष्णांच्या बरोबर जोडला जाईल तेव्हा त्याची खरी शक्ती त्याला प्राप्त होणार हम्म. आहे. म्हणजे हे जे रूपांतर आहे भौतिकाकडून कृष्णांच्या बरोबर जोडलं जाण्याचं, तो पॉवर स्विच आहे इथून तिथे. आणि तोच त्याच्या हा. सबळीकरणारा आत्म्याच्या कारणीभूत ठरतो. इथे कितीही आपण जरी एखादा म्हणजे काय म्हणतात, तो भौतिक दृष्ट्या जरी एखादा व्यक्ती खूप सबळ असला, म्हणजे उच्च शिक्षित असला, कुठे त्याच्याकडे सत्ता असली त्याच्या हातात, तरी आत्म्याच्या दृष्टीने त्याची खूप क्षीण शक्ती आहे. म्हणजे भौतिक शक्ती हा. ही काय आत्म्याची खरी शक्ती नाही. हो ना? कारण ती हो. कालांतरासाठीच प्रदान झालेली आहे त्याला. ती काही त्याच्या पूर्ण जन्मभर टिकेल अशी ही नाहीये. कुठल्याही क्षणी ती जाऊ पण शकते, कारण हे भौतिक जगाचं स्वरूपच असं आहे. आज आहे तर उद्या नाही. पण आत्म्याची शक्ती ही शाश्वत स्वरूपाची आहे. कंटिन्युअस पॉवर सप्लाय येतो. सो हा जो फरक आहे ना, हा आपल्याला म्हणजे भक्तीमध्ये येऊन भक्ताला आपण सांगण्याचा प्रयत्न केला तर ते नाही कळणार. नाही, हे मात्र खरं आहे की आपली म्हणजे भौतिकाकडची ओढ कमी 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 होत जाते, हा अनुभव हा येतोय आपल्याला. हा हा करेक्ट. आणि हे हा 2-3 अनुभव येतोय. वर्षांनी आपल्याला जाणवतं बघा. म्हणजे सुरुवातीला नाही जाणवत, पण एक 2-3 वर्ष कृष्ण भावनेमध्ये गेली की आपल्याला समजतं ना हे. आणि हे स्पष्टता आपल्यामध्ये येते बघा. एखाद्या म्हणजे स्थितीचं माझं आकलन स्वतःच होणं. उदाहरण द्यायचं तर हल्ली इतक्या हा. ठिकाणी आपल्याकडे वेगवेगळी अशी एक्झिबिशन्स लागलेली असतात, खूप हो हॉल्स हो. मधनं अशा. आणि पूर्वी हम्म. वाटायचं की ह्या ठिकाणी जावं, तिकडनं ही वस्तू हम्म. घेऊन यावी, बघून यावी. हो हो आता ती बरोबर. इच्छा हो होत नाही. आता वाटतं हो की घरात आहे, अजून एकाला एक घेण्यात काय अर्थ आहे. करेक्ट. हो ही हो इच्छा हो. आता व्हायला लागलीये. ओढ अगदी. ती कमी किंवा होतीये. कुटुंबामध्ये काही वादविवाद वगैरे असतात ना, त्याच्यामध्ये आपली एक अशी अलिप्तता असते माहिती का? किंवा हो, कुटुंबामध्ये असं नाही, बिल्डिंग्स मध्ये असतात, काही ते आपण लोकांमध्ये अलिप्त असतात, आपण राहतो. असे वरती असतो, तटस्थ अलिप्त दृष्टीने होतो बघत आपण. असतो सगळीकडे. अलिप्त हा, असतो आपण. अलिप्त असतो अलिप्त असतो. अगदी. म्हणजे आपल्याला ते हे समजतंय जाणवतं. सगळं. हा, पण हे आपण जाणवतं. त्याच्यामध्ये जाणून बुजून वेगळे असतो. वादविवादात आपण जात नाही. अगदी अगदी. हा, असं आहे. वादविवाद नाही म्हणजे करायला जात आपल्याला कितीही प्रत्यक्ष. जरी खुमखुमी असली की ह्यांना शिकवायचं हे चुकीचे आहेत, पण तरीही आपण आपल्याला विड्रॉ करून शांतपणे बसून ठेवू शकतो की नाही, ह्याच्यात पडायचंच नाही आपल्याला, इथे लक्षच द्यायचं नाही. आपण आपला मार्ग वेगळा झालाय आणि तो तिथे हम्म. चालू राहणार आहे. काही फरक पण पडत नाही आपल्याला. असं आहे. हो, खरंच काही 2-4 दिवसांनी नंतर त्याची जाणीव म्हणजे हो, जाणवत पण नाही आपल्याला, वाईटही नाही वाटत त्याचं. वाईटही नाही वाटत. अगदी तसंच आहे ना. म्हणजे सगळ्या नाही, भौतिकातल्या हा गोष्टी बदल ह्या होतोय ना. थोडा थोडा बदल होतोय. हो हो होतोय. आणि हा जाणीव होते आपल्याला ना या गोष्टीची की हा हे हम्म. असं आहे. म्हणजे या प्रकारे आता आपणही तो आत्मसंयम बाळगू शकतो असं. हम्म. हं? मग आपण 9वा-10वा करूया का थांबायचं इथे, कारण 4:30 होत आलेत. सगळ्यांना थांबूया आता बहुतेक. वेळ आहे. हो ना? चालेल. थांबूया. हा, मग थांबूया. पुढच्या वेळेला आपण करूया. म्हणजे हो. 9व्या श्लोकापासून आपण आता पुढच्या वेळेला. रविवारी ना. हो, आता रविवारी. मी चालेल. 1 मिनिट रेकॉर्डिंग बंद करते. हम्म. बरं होईल रेकॉर्डिंग बंद. काय कधी कधी हँगच होतो. हम्म. हम्म. आणि नाहीतर मग आपण जे बोललेलं असतं ना ते सगळं रेकॉर्डिंग मध्ये हो. जातं. हो ना? हो.
तुम्हाला एक विचारतो, तब्येत बरी आहे तुमची आता? तब्येत बरी आहे. अजून आज घशाने सहकार्य केलं, मला खूप आनंद आहे. कारण खोकला हा असा गोष्ट आहे की तो कधी यायला लागतो, तो थांबत नाही. म्हणजे हम्म. कधी कधी तर असं होतं, पण आज काही नाही तसा त्रास झाला. आता परवाच्या बघा भगवद्गीतेचा आपण आता जो विषय काढला ना, हम्म. तर आता परवा जी विमानाची दुर्घटना झाली, अपघात झाला, हो. तर हो. भगवद्गीतेचा अभ्यास करणारा व्यक्ती या घटनेकडे कसा वेगळ्या दृष्टीने बघू शकतो. म्हणजे आता सगळं काही बघा, आपण भगवद्गीता शिकतोय, आपल्याला समजून आलंय की प्रत्येक गोष्ट ही कृष्णांच्या अनुमतीने होत असते. म्हणजे ईश्वरा परमा कृष्ण सच्चिदानंद विग्रह म्हणतो ना आपण, अनादिरादिर हो. गोविंद सर्व कारण कारण सर्व प्रायव्हेट होतात. बरोबर, आपण गाडी चालवणं सोडून दिलं, आपण म्हटलं नाही बाबा मी पायी चालणार, पायीही अपघात होतात. होतात. हो. अगदी हो. कुठेच नाही जायचं ठरवलं, घरीच बसूया, तर घरी पण विजेचा शॉक लागतो, कुठे आग लागते. म्हणजे हो. भौतिक जग हे अशा संकटांचा सामना पावलोपावली आपल्याला करावाच लागतो. आणि ते श्रीमद भागवतम मध्ये कुठला तरी श्लोक आहे, आता त्या मला स्कंद आठवत नाही, पदम पदम यद विपदाम न तेषाम म्हटलेलं आहे. म्हणजे हे भौतिक जगाचं हे स्वरूप आहे, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की मृत्यू केव्हाही होऊ शकतो. इथे प्रत्येक व्यक्तीचा मृत्यू हा निर्धारित एका वेळेवर होतो असं म्हटलंय, पण एक ती निश्चित जी वेळ असते ना, ती त्या व्यक्तीला माहिती नसते. म्हणून हे सगळे म्हणजे चिंतेची गोष्ट आहे. पण त्यापेक्षा महत्वाचं काय आहे की आता मनुष्य जीवनाचं जे परम लक्ष्य आहे, जे भगवद्गीतेतून आपण शिकलो, ते प्राप्त करण्याच्या मार्गावरती एकही पाऊल न उचलता मृत्यू आला. हा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण कृष्ण हो. म्हणतात ना की कोणी भगवंतांना श्रेष्ठ मानून, त्यांना श्रेष्ठ मानून त्यांच्या सेवेमध्ये छोटस जरी कार्य केलं तरी ते कार्य पुढे चालू राहावं याची योजना भगवंत करतात, जे आता आपण म्हणत होतो. पण हम्म. भगवंतांचं स्मरण न राहता जन्म गेला, त्यांचं स्मरण न करताच देह त्यागावा लागला, याशिवाय दुसरी दुर्घटना नाही बघा, मनुष्याच्या हो. जन्माच्या दृष्टीने बघितलं तर. हा, तर त्यामुळे हो. आता हा जो हे जो अपघात झाला, काही लोक विचारतात ना प्रश्न, जे भौतिक दृष्टिकोनातून बघतात, की भगवंत कुठे होते अपघाताच्या वेळी, का नाही रक्षण केलं त्यांनी सर्वांचं. तर हम्म. बघा, भगवंतांपासून विमुख होऊन या भौतिक जगामध्ये मायेच्या खाली, मायेच्या प्रभावाखाली येण्याचं कोण ठरवतो? मनुष्य ठरवतो. बरोबर, या भौतिक हम्म. जगाचं स्वरूप हे म्हणजे अशी संकट इथे पावलोपावली येणार, हे आपल्याला समजूनच घेतलं पाहिजे. जेव्हा आपण एखादी नोकरी पत्करतो बघा, त्या नोकरीमध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला कराव्या लागणार या आपल्याला माहिती असतात, तसंच हे भौतिक जगाचं स्वरूप आहे. तर ही संकट इथे भौतिक जगामध्ये येतच राहणार आहे. तर त्यांना घाबरून आता आपण इथे, म्हणजे असं तर होऊ शकत नाही की सगळं सोडून द्यायचं. तर मनुष्याचं जीवन आपल्याला ते गंभीरतेने घ्यायला हवं. मनुष्याचा जन्म म्हणजे कशासाठी मिळालेला आहे. आता ही अशी घटना जी आहे ती कोणाबरोबर केव्हाही होऊ शकते, हे खरं आहे, सत्य आहे गोष्ट. आणि आपला म्हणजे आपण म्हणतो ना की आता आपण हा श्वास सोडला, पुढचा श्वास आपण आत घेऊ शकू की नाही हे आपल्यापैकी कोणीही निश्चिततेने खरं तर सांगू शकत नाही. त्यामुळे हम्म. भौतिक दृष्टिकोन काय आहे या घटनेकडे बघायचा, की खूप वाईट वाटणं, दुःख वाटणं, हळहळ वाटणं, सगळीकडे तीच चर्चा असते बघा, वर्तमानपत्रात, टीव्ही मध्ये हो. सतत तेच. पण मग काही दिवसांनी आपण आपल्या कामामध्ये घडून जातो आणि त्या घटनेचा आपल्याला अगदी विसर पडतो. केदारनाथच्या जलप्रलय बघा, काही हो. वर्षांपूर्वी झाला होता, काही हो. दिवस किती त्याची चर्चा झाली. हो. आज आपल्याला पुन्हा आठवणार नाही, आता मी आठवण करून दिली मग आपल्याला सगळं क्लिक होतं मागे, अरे इव्हन हो आपण झालं होतं. कोविडचा सुद्धा भयानक दिवस गेले ते विसरतोय. विसरतो. बरोबर, तर हा भगवद्गीतेचा अभ्यास करणाऱ्याचा मात्र दृष्टिकोन ह्या गोष्टीकडे आध्यात्मिक असायला हवा. जसं आता आपल्यापैकी प्रत्येक जण एका विशिष्ट ठिकाणी, म्हणजे कोणी, तुम्ही आता मुंबईत असाल, मी सायली माताजी पुण्यात आहेत, मी लखनौला आहे, एका विशिष्ट शरीरात आपण जन्म घेतो, एका विशिष्ट कुटुंबात एका विशिष्ट वेळी जन्म घेतो. म्हणजे ही जशी जन्माची परिस्थिती आपल्या मागील कर्मानुसार ठरते, हो ना, तशीच मृत्यूची परिस्थिती पण कर्मानुसार ठरते. त्यामुळे अशा अपघातामध्ये एखादाच तो वाचताना दिसतो, कारण काय, त्याच्या निर्धारित मृत्यूची वेळ आलेली नव्हती. नाही. तर जशी आपण म्हणतो ना, कधी बंदुकीची गोळी स्पर्श करून निघून गेली, नियर डेथ एक्सपिरियन्स झाला, हो. पण तरी त्याचे प्राण वाचले, तसं ते झालं त्या व्यक्तीच्या बाबतीत. आणि समजून काय घ्यायचं की हे इथे दुःख वाटणं हे खूप साहजिक आहे, कारण म्हणजे संवेदनशीलता प्रिय हा व्यक्ती वैष्णवाचा गेली. हा. गुण आहे.
म्हणजे अर्जुनाचाही बघा आपल्याला 2.14 मध्ये कृष्ण त्याला हो. समजवतात ना, मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमा, म्हणजे काय, सुख दुःख ही येणार, अपायिनो म्हणजे जाणार, अनित्य म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाची आहे, तान तितिक्षस्व भारत म्हणजे काय, की भौतिक जगात सुख दुःख येत जात राहणार, त्यांना तू सहन करायला शिक. तितिक्षस्व हा जो शब्द आहे. हो, आणि पहिल्या तितिक्षा अध्यायाचा हा जो शब्द आहे शेवट, तिथे. तितिक्ष, हा. आणि पहिल्या अध्यायाचा शेवटचा श्लोक बघा, आपण म्हटलं होतं ना कुठला तो, शोक संविघ्न मानस, आता पूर्ण श्लोक नाही आठवत आहे ते, त्याचं अर्जुनाची जी हतबल परिस्थिती झालेली होती, म्हणजे गांडीव धनुष्य खाली ठेवून दिलं होतं, अश्रू आले होते डोळ्यात, त्याने युद्ध करायला नकार दिला होता, शोकाने तो व्याकुळ झाला होता. तो म्हणत काय होता, की माझे नातेवाईक त्यांचा मृत्यू होईल असं तो म्हणत होता. आता इथपर्यंत ठीक होतं बघा. आणि आपण तिथे शिकलो होतो, की ही जी संवेदनशीलता होती अर्जुनाची, ही पात्रता होती त्याची भगवद्गीतेचा उपदेश प्राप्त करण्याची. कारण तो वैष्णव हा संवेदनशील कसा, होता. संवेदन वृत्ती, कारण वैष्णव हा परदुःख दुःखी असतो, म्हणजे दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव त्याला असते. आणि आता आपण जी स्टोरी बघितली ना नरसिंह मेहतांची, जी गुजरात मधले ते मोठे कृष्ण भक्त होते, त्यांचं हम्म. वैष्णव जन तो तेने कहिये, जे पीड पराई जाणे रे. पीड पराई जाणे हो. रे म्हणजे दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव ज्याला आहे तोच वैष्णव म्हटला हम्म. जातो. तर अर्जुन वैष्णव असल्याने तो भगवद्गीतेच्या उपदेशाला प्राप्त होता. पण कृष्णांनी त्याला हा उपदेश का केला, तर त्याने या दुःखामुळे आपलं कर्तव्यापासून माघार घ्यायला तो निघाला. त्यासाठी कृष्णांनी त्याला उपदेश केला, की या भौतिक जगाचं स्वरूप दुःखालयम अशाश्वतम आहे हे त्याला समजावून सांगितलं. आणि या भौतिक जगातून सुटका करून घ्यायची असेल तर स्वधर्म कर्माबरोबर माझ्या सेवेमध्ये तू नियोजित हो, ती कर्म तुला केली पाहिजे, ज्याने तुझी क्रमशः शुद्धी होईल हे त्याला सांगितलं, ज्याद्वारे तो भगवत धामामध्ये पोचेल. म्हणजे तस्मात सर्वेषु कालेषु माम अनुस्मर युद्धच. तर हम्म. म्हणजे ह्या दुःखालयांचं स्वरूप कसं आहे, अपघात, भूकंप, सुनामी, ही संकट इथे येणारच आहेत. हा. अचानकपणे एकत्रित अनेकांचा मृत्यू इथे होतो ना या घटनांमध्ये बघा. हो. आणि कारण त्यांची ती मृत्यूची निर्धारित वेळ एक असते. तर अशा संकटांनी खचून न जाता कृष्ण भावनेमध्ये कार्य करत राहणं हे आपल्या हिताचं आहे. जसं भागवतांच्या वर्गामध्ये ना प्रभूजी नेहमी एक म्हणतात, की भगवद्धामाची प्राप्ती करणं ना इज व्हेरी सिम्पल बट नॉट इझी. आता सिम्पल का, कारण करायला सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत ना त्या खरंच सोप्या आहेत, साध्या सरळ आहेत, पण आपण त्या करत नाही, त्यामुळे ते मेड व्हेरी डिफिकल्ट, नॉट सो इझी असं झालेलं आहे. पण आता वैष्णवांची प्रार्थना भगवंत ऐकतात, त्यासाठी ते अपघातामध्ये ज्यांनी जीव गमावला, त्यांचे जे नातेवाईक दुःखी आहेत, त्या सगळ्यांच्यासाठी आपल्याला प्रार्थना तर निश्चित केली पाहिजे. पण बघण्याचा दृष्टिकोन कसा पाहिजे, आध्यात्मिक पाहिजे. की हम्म. शेवटी काय आहे, सगळं भगवंत म्हणजे इथे नियंत्रण करता आहेत, त्यांच्याच इच्छेनुसार सगळं होतंय. आता त्यांच्या ह्या इच्छे